सर्वांना स्क्रीन दिसते का माझी आणि आवाज येतोय? हो माताजी. चालेल. मी मंगलाचरण म्हणते आणि चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नमः ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 6वा अध्याय बहुतेक करून आपला संपेल, तर आता आपण चालू करूया. मला वाटतं 6.27 पासून आपल्याला चालू करायचं आहे. तर आता मला सांगा की हा 6वा अध्याय जो आहे त्याचं नाव काय आहे? कर्मयोग. कर्मयोग, ध्यान योग, अष्टांग योग. बरोबर बरोबर. अष्टांग योग किंवा ध्यान योग. मग अष्टांग योग जो आहे त्याची 8 अंग कोणती आहेत? यम, नियम, आसन, प्राणायाम, बरोबर, धारणा, ध्यान आणि समाधी. बरोबर, चांगलं सांगितलं. आता याच्यामध्ये हे जे 8 अंग आहेत त्यातली एक जी स्टेज, जी बिगिनर स्टेज आहे आणि एक ऍडव्हान्स स्टेज आहे. तर त्या बिगिनर स्टेजला काय म्हणतात? अणुवृक्ष. बरोबर. आणि जी ऍडव्हान्स स्टेज आहे ती योगारूढ स्टेज. योगारूढ, बरोबर. आता योगारूढ मध्ये कुठली अंग, अष्टांग योगातली कुठली अंग त्या योगारूढ स्थितीत येतात? धारणा, ध्यान, समाधी. बरोबर, धारणा, ध्यान, समाधी. आता प्रत्याहार म्हणजे काय? प्रति अधिक आहार. बरोबर, पण रिस्ट्रिक्टेड असतं याच्यामध्ये. बरोबर. सगळंच तुम्ही इंद्रियातून जे काही ज्ञान घेता किंवा जे काही तुम्ही बघता ते तुमचं जे काही घेतात त्याचा मनावर परिणाम होतो. आणि म्हणून जो आहार आपण घेतो तो फक्त तोंडानी नाही तर कानानी आपण ऐकतो, जिभेने आपण बोलतो, डोळ्यांनी आपण बघतो. तर ते सुद्धा आपण एका प्रतिकूल परिस्थितीत असताना तो जो सेन्स कंट्रोल आहे, इंद्रियांना संयमित रखणे किंवा मागे घेणे, तो आपल्याला आला पाहिजे. मग त्याला प्रत्याहार म्हणतात. आणि धारणा म्हणजे तुम्ही तुमचं मन जे आहे ते पूर्ण कॉन्सन्ट्रेट करता कृष्ण कमल चरणावर. आणि दीर्घ काळ जेव्हा हे कॉन्सन्ट्रेशन लागतं त्याला आपण ध्यान म्हणतो. मग जेव्हा दीर्घ काळ असं कॉन्सन्ट्रेशन लागतं तेव्हा काय होतं? तुमचं मन विचलित होत नाही,
स्थिर राहू शकतं. ज्याप्रमाणे एक ज्योत, आपण जिकडे वारा नाहीये अशा ठिकाणी जेव्हा आपण ज्योत ठेवतो तेव्हा काय होतं, ती ज्योत जी आहे ती फडफडत नाही, संतपणे ती ज्योत राहते, तेवत राहते आणि ती विझती नाही. तर अशा तऱ्हेने जे अष्टांग योगी आहे त्याचं मन कसं असतं, स्थिर असतं. आता 6.26 आपण फक्त त्याचा अनुवाद वाचूया. इकडे त्यांनी 3 विशेषणं लावली आहेत मनाला. कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस माताजी. हरे हा, कृष्णा. फक्त श्लोक वाचा आणि क्षितिजा माताजी अनुवाद. येस माताजी. 6.22 राईट. येस. 6.26. 26. या शुअर. येस. येस. Just a minute. Done. Yes. यतो यतो निश्चलति मनश्चञ्चलमस्थिरं ततस्ततो नियम्येतत् आत्मन्येवावशं नयेत्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आपल्या चंचल आणि अस्थिर स्वभावामुळे मन जेथे जेथे भरकटते तेथून मनुष्याने ते ओढून घ्यावे आणि आत्म्याच्या नियंत्रणात आणावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहात तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. कृष्ण कृपा मूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहिली आहे त्यांचे सुद्धा आशीर्वाद घेऊया, त्यांना साष्टांग नमस्कार करूया आणि अभ्यास चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं त्या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. तर आता इकडे 6.27 या श्लोकामध्ये श्री कृष्णानी मन माणसाचं वर्णन जेव्हा आपण मनाचं करतो तर ते मन त्यांनी इकडे डिस्क्राईब केलेलं आहे. मी जरा जाते 6.27 वर. हम्म. 6.26. तर इकडे त्यांनी 3 विशेषणं वापरलेली आहेत. एक म्हणजे निश्चलती, दुसरं म्हणजे चंचल, तर आणि तिसरं म्हणजे अस्थिर. निश्चलती म्हणजे विचलित होणे, म्हणजे सारखं ते भटकत असतं, इकडे तिकडे जात असतं. चंचल म्हणजे सुद्धा भटकणेच, पण तोच त्यांनी वेगवेगळे शब्द वाचून आपल्याला काय सांगितलंय की बघा, मन तुमचं स्वाभाविकपणेच मन चंचल असतं, ते एका जागी स्थिर राहू शकत नाही. कारण आपण या 3 गुणांपैकी एका गुणामध्ये अडकलेलो असतो आणि त्याच्यामुळे मन कसं असतं, अस्थिर असतं. तर ही 3 विशेषणं वापरलेली आहेत. म्हणजे बघा, जेव्हा आपल्याला आपण जप करायला बसतो, कुठलंही स्तोत्र वाचायला बसतो, तर ही जी 3 विशेषणं आहेत की मन चंचल आहे, अस्थिर आहे आणि विचलित होतं ते, तर हे आपल्याला जाणवतं. हे मन जे आहे, आता हा अष्टांग योगी जो आहे त्याचं मन कसं असतं आणि त्याचं मन स्थिर कसं होतं, मग त्याचे गुण काय आहेत, आता पुढच्या श्लोकापासून आपण बघूया की जेव्हा तो त्याची इंद्रिय संयमित करतो तेव्हा त्याचं मन कसं होतं. 6.27 कुमुद माताजी.
हरे कृष्णा. येस. प्रशांत मनसं येनं योगिनं सुखमुत्तमम् उपैति शांतिरजसं ब्रह्मभूतम् अकल्मषम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्या योगी मनुष्याचे मन माझ्यावर स्थिर झाले आहे त्याला निश्चितच दिव्य सुखाची परमावधी प्राप्त होते. तो रजोगुणाच्या पलीकडे असतो. त्याला ब्रह्माशी असलेल्या गुणात्मक स्वरूपाचा साक्षात्कार होतो आणि याप्रमाणे तो आपल्या पूर्व कर्मफळापासून मुक्त होतो. हरे कृष्ण. म्हणजे आता जो योगी आहे, जेव्हा तो कृष्णाच्या कमल चरणांवर ध्यान करतो, मग त्याचं मन कसं होतं एक सांगितलं. एक म्हणजे तो एकदम शांत असतो, एकदम पीसफुल असतो. तर इकडे प्रशांत मनसम हा शब्द वापरलेला आहे. मग तो शांत रजसम हा एक शब्द वापरलाय श्लोकात. शांत रजसम म्हणजे त्याच्यातला जो रजोगुण आहे तो पूर्ण शांत झालेला असतो, एकदम सबड्यूड जो रजोगुण आहे तो. आणि मग हे तो अकल्मषम म्हटलंय. अकल्मषम म्हणजे जेव्हा तो कृष्णाच्या कमल चरणांवर ध्यान करतो तेव्हा काय होतं, हा जो योगी आहे तो सर्व पापातून मुक्त होतो. त्याला अकल्मषम म्हटलंय. आणि हे सगळं झाल्यानंतर त्याला काय मिळतं, सुखम उत्तमम असं म्हटलंय. तर त्याला उत्तम तऱ्हेचं सुख शांती याची प्राप्ती होते. आता जो योगी प्रथम म्हणजे जी बिगिनर स्टेज आहे, त्या स्टेजमध्ये जेव्हा तो त्याचं मन, त्याची इंद्रिय जेव्हा कंट्रोल करायचा प्रयत्न करतो तेव्हा जणू काय त्याचं एक युद्ध चाललेलं असतं मायेबरोबर. बघा, आपल्याला सुद्धा जर सांगितलं कोणी तुम्ही शांत बसा, तुमच्या मनातले सगळे विचार बाहेर काढा, आपल्याला काढता येत नाहीत. तर अगोदर त्याला खूप प्रयत्न करावे लागायचे मन आपलं नियंत्रित ठेवायला, इंद्रिय नियंत्रित ठेवायला. पण हळूहळू थोडं जेव्हा त्यांनी थोडे प्रयत्न केले, आता तो योगारूढ स्थितीमध्ये पोचल्यावर आता त्याला प्रयत्न करावे लागत नाही. त्याच्या मनाला कृष्ण कमल चरणांची गोडी लागते आणि अगदी नॅचरली ते कृष्णाकडे जातं एफर्टलेसली. त्याला कुठले प्रयत्न करावे लागत नाही. आता जेव्हा या स्टेजला हा अष्टांग योगी पोचतो तेव्हा त्याला तो सारखा कृष्णाबद्दल विचार करत असतो. त्याला सदैव कृष्ण दिसतो. तो कृष्णाच्या स्मरणात नेहमी असतो आणि तो कृष्णाबद्दलच बोलतो. आणि अशा तऱ्हेने जेव्हा मन त्याचं पूर्ण कृष्णामध्ये लीन झालेलं असतं तेव्हा त्याला आतमधून आनंदाचा झरा वाहू लागतो. मग बाहेरची सिच्युएशन कशी असेल, काय असेल, इकडे त्याचं लक्ष नसतं. त्याला आतमधूनच आनंद मिळत असतो. आता बऱ्याच साधक जे असतात त्यांचा एक प्रश्न असतो की माझा प्रोग्रेस जो आहे किंवा मी इतका जप करते तर माझा किती प्रोग्रेस झालाय. तर इकडे हे त्याचं उत्तर आहे, प्रोग्रेस जो झालेला आहे ते आपल्या स्वतःला तो जाणवतो. आपल्याला आपल्याच कंपनीमध्ये खूप आनंद मिळतो. आतापर्यंत आनंद मिळण्यासाठी आपण काय करतो, आपण कधीतरी आपल्या नातेवाईकांबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर बाहेर जातो, रेस्टॉरंटमध्ये जातो, एखादा सिनेमा बघायला जातो किंवा फिरायला जातो कुठेतरी. तर आपण आनंद बाहेरून घेत असतो. आता बाहेरून आनंद घेण्याचं पूर्ण आपण बंद करतो. तो आनंद घेण्याची आपल्याला आवश्यकता वाटत नाही आणि आनंद आतूनच
येतो. तर जेव्हा हा आनंद एखादा भक्त एक्सपिरियन्स करतो, तेव्हा तुम्ही असं समजा की त्याची उन्नती होत आहे. तर हा जो श्लोक आहे, या श्लोकावरून आपल्याला समजतं की मन जेव्हा तुमचं कृष्ण कमल चरणांवर लीन होतं, तेव्हा तुमच्यामध्ये काय काय चेंजेस होतात, तुम्ही काय अनुभवता. 28 कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस माताजी, एक मिनिट. युञ्जनैवं सदात्मानं योगी विगत कल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यंतं सुखमश्नुते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. याप्रमाणे योगाभ्यासामध्ये निरंतर युक्त असलेल्या आत्मसंयोगी योगी सर्व भौतिक दोषातून मुक्त होतो आणि भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करीत परिपूर्ण सुखाचा परमोच्च अवस्थेची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. तर आता हे 6.28 ते 6.32 इकडे त्यांनी सांगितलंय की योगामध्ये परमसिद्धी प्राप्त करणे म्हणजे काय, किंवा एखाद्या अष्टांग योगी जो आहे त्याला परफेक्शन म्हणजे काय. परफेक्शन म्हणजे हे नाही की तुम्ही फक्त की मला आत्मसाक्षात्कार झाला, मला परमात्मा माझ्या मध्ये परमात्मा याची मला जाणीव झाली, मला परमात्म्याचं दर्शन झालं, इथपर्यंत नाही. परफेक्शन म्हणजे काय, असा जो योगी आहे आपल्या स्वतःमध्ये नाही, इतरांमध्ये सुद्धा त्याला त्याच परमात्म्याची अनुभूती होते. तर आता आपण परफेक्शन इन योगा, इन अष्टांग योगा काय आहे हे आता पुढच्या काही श्लोकांमध्ये शिकूया. 6.29 कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस माताजी. 29. येस. सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. वास्तविक योगी सर्व प्राणीमात्रांमध्ये मला पाहतो आणि सर्व प्राणीमात्रांना सुद्धा माझ्यामध्ये पाहतो. निस्संदेह आत्मसाक्षात्कारी पुरुष मला म्हणजेच भगवंतांना सर्वत्र पाहतो. हरे कृष्ण. तर जो अष्टांग योगी आहे त्याची ही दृष्टी आहे, विजन आहे. आपण हेच 5.18 मध्ये बघितलं होतं की जो नम्र आहे त्याची जी दृष्टी आहे ती कशी असते. तो एखाद्या चांडाळाला, एखादा पंडित असेल, या दोघांनाही, किंवा एखादा हत्ती असेल, कुत्रा असेल, सर्वांकडे त्याची समदृष्टी असते. तो त्याच परमात्म्याला या प्रत्येक प्राण्यांमध्ये, किंवा चांडाळ असेल किंवा एक पंडित असेल, त्या दोघांनाही तो समस्तरावर बघतो. तर हा जो अष्टांग योगी आहे तो सुद्धा सर्वांकडे त्याची समदृष्टी असते. पण कृष्ण भावना भावित योगी याच्यापेक्षा कमी असतो का, नाही, त्याला सुद्धा परिपूर्ण दृष्टी असते. कारण तो जाणतो की परमात्मा हा प्रत्येकांच्या हृदयामध्ये स्थित आहे आणि त्याला ज्ञान असतं, त्याच्यामुळे त्याची सुद्धा दृष्टी या अष्टांग योग्यासारखीच असते. आता इकडे आपण थोडस वाचूया. हो माताजी. पेज 244 29च्या खाली 7वी लाईन. स्वतंत्र आत्मा ही प्रत्येक हृदयामध्ये स्थित असतो, परंतु तो सर्वव्यापी नसतो. आत्मा आणि परमात्म्यामध्ये. वाचा. हरे कृष्ण. स्वतंत्र आत्मा ही प्रत्येक हृदयामध्ये स्थित असतो,
परंतु तो सर्वव्यापी नसतो. आत्मा आणि परमात्म्यामध्ये हाच भेद आहे. जो वास्तविकपणे योगाभ्यास करीत नाही तो हे पाहू शकत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्य श्रीकृष्णांना श्रद्धायुक्त आणि श्रद्धाहीन अशा दोन्ही प्रकारच्या मनुष्यांमध्येही पाहू शकतो. स्मृतीमध्ये याला पुढील प्रमाणे पुष्टी देण्यात आलेली आहे. आततत्वाच मातृत्वाच आत्मा ही परमो हरिही. भगवंत सर्व जीवांचे उगमस्थान असल्यामुळे ते पालन करता आणि माते समान आहेत. माता सर्व मुलांशी समभावाने वागते, त्याचप्रमाणे परमपिता किंवा माता भगवंतही समभावानेच वागतात. म्हणून परमात्मा प्रत्येक जीवामध्ये नित्यवास करतो. बाह्यतः सुद्धा प्रत्येक जीव भगवंतांच्या शक्तीमध्ये स्थित आहे. 7व्या अध्यायामध्ये सांगितले जाईल की मुख्यतः भगवंतांच्या आध्यात्मिक किंवा परा आणि भौतिक किंवा अपरा या 2 शक्ती आहेत. जीव जरी आध्यात्मिक शक्तीचे अंश असले तरी ते भौतिक शक्तीद्वारे बद्ध होतात. याप्रमाणे जीव सदैव भगवंतांच्या शक्तीतच स्थित असतात. कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक जीव हा भगवंतामध्ये स्थित आहे. योगी सर्वांकडे समदृष्टीने पाहतो, कारण सर्व जीव आपापल्या कर्मफळांनुसार विविध अवस्थांमध्ये असले तरी ते सदा सर्वदा भगवंतांचे सेवकच असतात, हे त्याला माहीत असते. जीव भौतिक शक्तीत असताना ऐहिक इंद्रियाची सेवा करतात आणि आध्यात्मिक शक्तीत असताना भगवंतांची प्रत्यक्ष सेवा करतात. कोणत्याही दशेमध्ये जीव हा परमेश्वराचा सेवकच असतो. ही समदृष्टी कृष्ण भावना भावित व्यक्तीकडे पूर्णपणे असते. हरे कृष्ण. बघा, म्हणजे प्रत्येक तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की जे काय अष्टांग योगीकडे आहे तेच किंवा त्याच्यापेक्षाही जास्त ज्ञान म्हणा किंवा शक्ती म्हणा ही एका भक्ताकडे असते. (31) कुमुद माताजी, सॉरी 30. येस माताजी. हरे कृष्णा. यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो मला सर्वत्र पाहतो आणि सर्व काही माझ्यामध्ये पाहतो त्याला मी कधी दुरावत नाही, तसेच तोही मला कधी दुरावत नाही. हरे कृष्ण. आता इकडे नातं सांगितलंय कृष्णामध्ये आणि जो आत्मसाक्षात्कारी योगी आहे त्याच्यामध्ये सांगितलंय. जर जो आत्मसाक्षात्कारी आहे त्याला माहिती आहे की हे सर्व जे ब्रह्मांड आहे, हे जग आहे, ही कृष्णाचीच एक शक्ती आहे. कृष्णामुळे हे सर्व अस्तित्वात आहे आणि कृष्ण या सर्वांचा स्वामी आहे. जे की या कृष्ण भावना भावित जीवनाचं बेसिक प्रिन्सिपल काय आहे की कृष्ण या सर्वांचा स्वामी आहे. तर हे जे ज्ञान आहे हे आत्मसाक्षात्कारी जो आहे त्याला असल्यामुळे तो काय करतो की तो कृष्णाच्या सेवेमध्ये लीन होतो. आणि जेव्हा तो कृष्णाच्या सेवेमध्ये लीन होतो आणि तो विचार करतो की हे सर्व काही कृष्णाचं आहे, यात माझं काही नाहीये आणि मला जे काय करायचंय ते कृष्णाच्या आनंदासाठी करायचंय, तेव्हा तो कृष्णावर तो परिपूर्ण तऱ्हेने प्रेम करू शकतो. आणि अशा तऱ्हेने त्याचं आणि कृष्णाचा एक जवळचा नातेसंबंध होतो. आणि जेव्हा जवळचा नातेसंबंध स्थापन होतो तेव्हा इकडे कृष्ण काय करतो, तो म्हणतो की हा जो भक्त आहे याच्यावर सदैव माझी कृपा दृष्टी असते. असं कधीच होत नाही की तो माझ्या दृष्टीआड झाला किंवा मी त्याच्या दृष्टीआड झालो, असं कधीच होत नाही. आता इकडे असा जो अष्टांग योगी असतो म्हणजे हे त्याचं रूपांतर झालंय किंवा ट्रान्सफॉर्मेशन झालंय फ्रॉम अष्टांग योगी टू शुद्ध भक्त.
म्हणजे आता तो अष्टांग योगी आहे, आता मात्र तो शुद्ध भक्त झालाय. तर भागवतम मध्ये ध्रुव महाराजांची गोष्ट येते. तर तिकडे ध्रुव महाराज हे कोण होते? अष्टांग योगी होते. त्यांना लहान असतानाच 5 वर्षाचे असताना त्यांना ते जंगलामध्ये गेले आणि तिकडे ते ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू लागले, कृष्णावर ध्यान करू लागले आणि खाणं पण प्रथम ते फक्त जे मिळेल, जी फळं मिळतील ते खात होते. मग नंतर त्यांनी फळं खाणं सोडून दिले आणि जी वाळलेली पानं जमिनीवर पडायची ती वाळलेली पानं ते खायचे आणि मग त्याच्यानंतर ती पानंही न खाता फक्त पाणी प्यायचे आणि नंतर पाणी न घेता सुद्धा ते फक्त जो प्राणवायू आहे किंवा ऑक्सिजन त्याच्यावरच हवेवर ते राहू लागले आणि अशा तऱ्हेने ते पूर्ण कृष्ण चरणांवर ध्यान करत होते, कृष्णावर ध्यान करत होते आणि ते ध्यानामध्ये लीन होते आणि त्यांच्या हृदयामध्ये त्यांना परमात्म्याचं दर्शन झालं आणि ते इतके तल्लीन होऊन गेले आणि मग अचानक काय झालं, त्यांना दर्शन नाही झालं आणि ते एकदम त्यांचं मन विचलित झालं की आतापर्यंत मला दर्शन कृष्णाचं होत होतं पण आता कृष्ण कुठे आहे, म्हणून त्यांनी डोळे उघडले. तर जेव्हा त्यांनी डोळे उघडले तेव्हा कृष्ण चतुर्भुज रूपामध्ये त्यांच्या समोर उभा होता आणि त्यांना ध्रुवला कृष्णाने सांगितलं की तुला आता काय हवं ते माग म्हणून. तर अशा वेळेला हे इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की अशा वेळेला हा जो अष्टांग योगी आहे त्याचं रूपांतर एका शुद्ध भक्तामध्ये होतं आणि तो जो भक्त असतो तो कृष्णाच्या अगदी निकट असतो, कृष्णाची कृपादृष्टी सदैव त्याच्यावर असते. कुमुद माताजी Yes, Mataji, 31. 31. Yes. सर्वभूतस्थितं यो मां भजन्त्येकत्वमास्थितः सर्वथा वर्तमानोऽपि स योगी मयि वर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो योगी मी आणि परमात्मा अभिन्न असल्याचे जाणून परमात्म्याच्या भक्तिमय सेवेमध्ये युक्त होतो तो सर्व परिस्थितीत माझ्यामध्ये सदैव निवास करतो. हरे कृष्ण. तर आता इकडे सांगितलेलं आहे की जो अष्टांग योगी असतो तो कसा वागतो किंवा त्याच्यामध्ये कुठले गुण येतात. तर आता प्रथम अष्टांग योगी काय बघतो, त्याच्यामध्ये कृष्णाचं जे चतुर्भुज रूप आहे विष्णूचं त्याची त्याला अनुभूती येते आणि त्याला समजतं की माझ्या हृदयातला जो परमात्मा आहे आणि जो कृष्ण आहे ते अभिन्न आहेत, ते सारखेच आहेत. जो माझ्या हृदयात स्थित परमात्मा आहे तोच कृष्ण आहे आणि इतरांमध्ये सुद्धा इतरांच्या हृदयामध्ये जो कृष्ण आहे आणि माझ्या हृदयामधला जो कृष्ण आहे ते वेगळे नाही आहेत, तो एकच कृष्ण आहे. तर त्याचप्रमाणे त्याला हेही दिसतं की मी अष्टांग योगी आहे आणि मी एवढी तपस्या केलेली आहे, मी एकांतात आलेलो आहे, पण तरी एखादा जो वैष्णव असेल जो कृष्णाच्या प्रेममयी भक्ती सेवेमध्ये व्यस्त आहे, तर तो हे बघतो त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काहीही फरक नाही.
तो हे जाणतो. तर अशा तऱ्हेने तो जेव्हा जाणतो तेव्हा तो नेहमी त्याची जी विजन आहे ती कशी होते ते आता आपण पुढच्या श्लोकात बघूया. पण जेव्हा तो हे जाणतो की माझ्या हृदयामध्ये स्थित आहे तो कृष्णच आहे किंवा कृष्ण आणि विष्णूमध्ये काही फरक नाही, तेव्हा तो दुसऱ्यांना जे दुसरे जीवात्मे आहे, जी दुसरी माणसं आहे, यांच्याकडे आता तो कसा वागतो हे आपण 6.32 मध्ये बघूया. पण त्या अगोदर थोडस वाचायचं आहे. क्षितिजा माताजी, हो हे त्या श्लोकाच्या वर आहे ना, श्रील रूप गोस्वामी भक्ती रसामृत सिंधू. हो वाचू. हा वाचा. हा हरे कृष्ण. याला श्रील रूप गोस्वामींच्या भक्ती रसामृत सिंधू 1.2.187 ग्रंथामध्ये पुष्टी देण्यात आलेली आहे. निखिला स्वप्यस्थवस्थास्तु जीवन मुक्त स उच्यते. कृष्ण भावना भावित कर्म करणारा भगवत भक्त आपोआपच मुक्त झालेला असतो. नारद पंचरात्र या तथ्यास पुष्टी देते. दिक्ला आद्यन अच्छिन्ने कृष्णे चेतो विधायच तन्मयो भवती क्षिप्रम जीवो ब्रह्मणी योजयेत. सर्वव्यापी आणि देशकालातीत श्रीकृष्णांच्या दिव्य स्वरूपावर ध्यान एकाग्र करणारा मनुष्य श्रीकृष्णांच्या चिंतनात तल्लीन होतो आणि मग त्यांच्या दिव्य सहवासाच्या सुखमयी अवस्थेची त्याला प्राप्ती होते. कृष्ण भावना म्हणजे योग अभ्यासातील परमोच्च समाधिस्थ अवस्था होय. श्रीकृष्णच परमात्म्या रूपाने प्रत्येकाच्या हृदयामध्ये उपस्थित आहेत. केवळ या ज्ञानानेच योगी निर्दोष होतो. भगवंतांच्या या अचिंत्य शक्तीविषयी वेद पुढील प्रमाणे सांगतात. एको अपि बहुधा यो व भाती. भगवंत जरी एकच असले तरी ते असंख्य हृदयांमध्ये उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे स्मृतिशास्त्रात सांगण्यात आले आहे. एक एव परो विष्णु सर्वव्यापी न संशयः ऐश्वर्याद रूपमेकम च सूर्यवत बहुधेयते. श्री विष्णू एकच आहेत तरीही निश्चितपणे ते सर्वव्यापी आहेत. ज्याप्रमाणे सूर्य एकाच वेळी अनेक ठिकाणी दिसतो त्याचप्रमाणे श्री विष्णूंचे एकच रूप असले तरी ते आपल्या अचिंत्य शक्तीच्या प्रभावाने सर्वत्र उपस्थित आहेत. हरे कृष्ण. आता 32 आता आपण बघूया की हा जो योगी आहे याच्यामध्ये कुठले कुठले गुण येतात आणि आता तो कसा वागतो. कुमुद माताजी 6.32. येस माताजी. हरे कृष्णा. आत्मौपम्येन सर्वत्र समं पश्यति योऽर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी परमो मतः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे अर्जुन, जो आपल्या स्वतःच्या तुलनेने सर्व जीवांकडे त्यांच्या सुखदुःखामध्ये स्वाभाविक समत्वाने पाहतो तोच परिपूर्ण योगी होय. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे त्यांनी सांगितले की जो अष्टांग योग करतो तो परम सिद्धी त्याची कुठली आहे, तर इकडे त्यांनी ती सांगितले की त्याची दृष्टी कशी आहे. हे आपण 5.18 मध्ये बघितलं होतं. जो नम्र असतो त्याला पण अशीच दृष्टी असते. तर आता ही जी दृष्टी आहे ही दृष्टी कशी असते आणि का या अष्टांग योग्याला ही दृष्टी प्राप्त होते. आता अष्टांग योगीला मी तुम्हाला गेल्या श्लोकामध्ये सांगितलं, त्याला काय समजलेलं आहे की कृष्ण माझ्या हृदयात आहे किंवा परमात्मा स्वरूपात कृष्ण माझ्या हृदयात आहे. परमात्मा विष्णू किंवा कृष्ण याच्यामध्ये काहीच फरक नाही आणि तो जरी माझ्या हृदयात असेल तरी तोच कृष्ण इतरांच्या सुद्धा हृदयात आहे. आणि तो जेव्हा त्याला हे समजतं आणि तो इतर लोकांकडे इतर माणसांकडे बघतो तेव्हा त्याला काय दिसतं की सगळी माणसं जी आहेत ती खूप दुःखात आहेत, त्यांना खूप
क्लेश आहेत, हे जी कर्म आहेत किंवा कर्माचे जे नियम आहेत हे त्यांना समजलेले नाहीयेत. त्यांचं खूप कन्फ्युजन झालेलं आहे आणि त्याला एक माहिती आहे की हे जे क्लेश आहेत किंवा हे जे लोक पाप करताय किंवा आनंदाच्या शोधात आहेत, हे कशामुळे? कारण त्यांना कृष्णाचं विस्मरण झालंय. याच्यामुळे ते खूप त्यांना ते दुःखात आहेत, त्यांना क्लेश होतोय. बघा या स्लाइड मध्ये काय दाखवलंय, एक माणूस कुठे मेलेला आहे आणि त्याचे कदाचित फॅमिली मेंबर्स आहेत आणि ते शोक करताय आणि इकडे सुद्धा तेच दाखवलंय. तर हे जेव्हा तो बघतो तेव्हा त्याला सुद्धा खूप दुःख होतं. आता ज्याप्रमाणे हे आपलं शरीर आहे, आपल्याला अनेक अवयव आहेत आणि आपल्या प्रत्येक अवयवांना आपण तितकंच महत्व देतो. आता उद्या समजा जर माझ्या हातावर जखम झाली आणि मी घरी काही उपचार केले पण त्यांनी काही त्याला म्हणजे ती जखम बरी नाही झाली, तर मी काय करते? मी असा विचार करते का की हातच आहे माझा, हात बरा नाही झाला तरी चालेल, माझी छाती दुखायला लागली ना तर मात्र मी डॉक्टरकडे जाणार, असं मी म्हणते का? नाही, हाताला सुद्धा मी तीच ट्रीटमेंट देते जी माझ्या हृदयाला मी देईन. हाताला जर माझा हात दुखत असेल तर मी डॉक्टरकडे जाईन, माझी छाती दुखत असेल तर कार्डिओलॉजिस्ट कडे जाईन, पण मी डॉक्टरकडे जाईन आणि ट्रीटमेंट घेईन. तर अशा तऱ्हेने आपण आपल्या शरीराची जी अवयव आहे ते एक शरीर मानतो आणि प्रत्येकाला आपण सम ट्रीटमेंट देतो. त्याचप्रमाणे हा जो अष्टांग योगी आहे, हा तो इतर माणसं जे आहेत त्यांना सुद्धा तो कृष्णाचंच स्वरूप मानतो आणि तो कृष्णाचं स्वरूप जेव्हा त्या सर्वांना मानतो तेव्हा त्यांचं दुःख तो आपलं दुःख आहे असं समजतो आणि त्यांच्याकडे जाऊन तो त्यांना सांगतो की तुमचं दुःखाचं मूळ कारण म्हणजे अज्ञान आहे, तुम्हाला कृष्णाचं विस्मरण झालेलं आहे. आणि अशा तऱ्हेने तो ज्ञान देतो आणि त्या माणसांना कृष्ण भावना भावी जीवन जगण्यासाठी प्रेरित करतो. आता आपल्याला इकडे वाचायचं आहे 6.32. तो श्लोक दिलेला आहे ना, भगवद्गीता 18.39, त्याच्यानंतरची लाईन दुसऱ्या शब्दात वाचते. हरे कृष्ण. दुसऱ्या शब्दात भगवंतांचा भक्त सदैव सर्व जीवांच्या कल्याणाकडे लक्ष देत असतो आणि या प्रकारे तो वास्तविकपणे प्रत्येकाचा मित्र आहे. तो सर्वोत्तम योगी आहे कारण तो स्वतःच्या वैयक्तिक लाभासाठी योगसिद्धीची अभिलाषा न करता इतरांच्या हिताकरिता प्रयत्नशील असतो. तो आपल्या समतुल्य जीवांचा मत्सर करत नाही. भगवंतांचा विशुद्ध भक्त आणि केवळ आपल्या वैयक्तिक उन्नतीची कामना करणारा योगी याच्यामध्ये हाच भेद आहे. परिपूर्ण ध्यान करण्यासाठी एकांतवास स्वीकारलेला योगी प्रत्येक मनुष्याला कृष्ण भावना भावित करण्याचा प्रयत्न करणाऱ्या भक्ता इतकाच परिपूर्ण असू शकत नाही. हरे कृष्ण. म्हणजे इकडे परत शिला प्रभुपादांनी सांगितलं की जो कृष्ण भावना भावित आहे तो परिपूर्ण योगी आहे आणि जो अष्टांग योगी आहे त्याला ध्यान करायला एकांतवास लागतो आणि तो आपली स्वतःची उन्नती करतो आणि इतरांपर्यंत तो पोहोचू शकत नाही, ज्ञान देऊ शकत नाही. हे प्रत्येक तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादांनी तुलना केलेली आहे की अष्टांग योगी कसा असतो आणि जो वैष्णव असतो तो किती श्रेष्ठ असतो. म्हणजे श्रील प्रभुपाद आपल्याला खूप जोर देऊन सांगतात की तुम्ही भक्ती करा, मनापासून कृष्णाचं स्मरण करा, त्याचा जप करा. जे काय तुम्ही इतर योग करताय त्या सगळ्यांचं फळ तुम्हाला केवळ नाम जपाने मिळणार आहे.
आता 6.33 कुमुद माताजी. Yes, Mataji. 1 minute. 1 minute, Mataji. Yes. Yes. 6.33 na Mataji. हा. हा. अर्जुन उवाच योऽयं योगस्त्वया प्रोक्तः साम्येन मधुसूदन एतस्याहं न पश्यामि चञ्चलत्वात् स्थितिं स्थिराम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे मधुसूदन, तुम्ही सांगितलेला योग मार्ग मला अव्यवहार्य आणि असह्य वाटतो, कारण मन चंचल आणि अस्थिर आहे. हरे कृष्ण. आता इकडे बघा, कृष्णाने काय सांगितलंय की तुला समदृष्टी आली पाहिजे, तुझं मन कसं पाहिजे, स्थिर पाहिजे आणि समदृष्टी आली पाहिजे. म्हणजे सगळ्यांना आपण त्याच स्तरावर बघतो. आता अर्जुनाने जर बघितलं की दुर्योधन आणि युधिष्ठिर महाराज एकाच स्तरावर जर त्यांनी बघितलं तर त्याला युद्ध करता येईल का? सांगा बरं मला. नाही करता येणार. नाही, त्याला युद्ध करता नाही येणार. आणि हे जे कृष्ण अर्जुनाला सांगतोय, एकांतात जाऊन राहायचं आणि अष्टांग योगी आहे त्याला अशी समदृष्टी येते, तो स्वतःमध्ये त्याला परमात्म्याचं दर्शन होतं, पण इतरांमध्ये सुद्धा त्याला तोच परमात्मा दिसतो. म्हणून जेव्हा तो दुसऱ्यांचं दुःख जाणतो तेव्हा तो कसा वागतो, तो त्या लोकांपर्यंत पोचतो, त्यांना कृष्णाचं ज्ञान देतो, त्यांचं अज्ञान बाजूला करतो. तर आता या कलियुगामध्ये साधारणपणे मनुष्याला गृहत्याग करून वनामध्ये एकांत वासात योग अभ्यास करणे अशक्य आहे. या युगाचे लक्षण काय आहे की आयुष्य अत्यंत अल्प आहे आणि या अल्पायुषी जीवनासाठी सुद्धा त्याला अत्यंत कठीण संघर्ष करावा लागतो. तर या सगळ्या जर गोष्टी तुम्ही बघितल्या तर मग अर्जुनाने सांगितलंय की हा अभ्यास करणं अशक्य आहे. आणि अर्जुन द्वापार युगामध्ये होता. आपल्याला श्रील प्रभुपाद या कलियुगात सांगतायत की आयुष्य अत्यंत अल्प आहे, तर हे शक्य नाही. आता अर्जुन कोण होता? तो राजघराण्यातला होता, असंख्य गुणांनी युक्त होता, महान योद्धा होता, दीर्घायुषी होता आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तो कृष्णाचा परम सखा होता, शुद्ध भक्त होता. तर 5000 वर्षांपूर्वी आता आपल्याकडे 5000 वर्षांपूर्वी ही गोष्ट घडली आहे. आणि तेव्हा जर अर्जुन असं म्हणत असेल की हे शक्य नाही, तर आता आपण कसं काय म्हणू शकतो की मला अष्टांग योग करता येईल? तर इकडे अर्जुन सांगतो की हा अष्टांग योग मला अजिबात करता नाही येणार. तर आता बघा, अष्टांग योग हा जो कलियुग आहे ना, या कलियुगामध्ये बघा कसं जो सतयुग होता, सतयुगामध्ये आयुष्य खूप मोठं होतं. लोक 1,00,000 वर्ष जगायचे सतयुगामध्ये. त्याच्यानंतर आला त्रेतायुगामध्ये 10,000 वर्ष इतका लाईफ स्पॅन असायचा. मग द्वापार युग मध्ये 1,000 वर्ष हे आयुष्य होतं. आणि या कलियुगामध्ये आयुष्य 100 वर्षांचं आहे. म्हणजे हळूहळू आयुष्य आहे ते घटत चाललेलं आहे. आणि फक्त आयुष्य नाही, जर तुम्ही शास्त्रांमध्ये वाचलं तर सगळंच, म्हणजे आता जे
तुमची हाईट किंवा तुमची फिजिकल बॉडी जी आहे ती सुद्धा जर आत्ताच्या कलियुगातला माणूस कम्पेअर केला, द्वापार युग, त्रेतायुग, ही जी माणसं होती तर त्यांच्यामध्ये खूप बळ होतं, ती खूप उंच होती आणि नॅचरली ती खूप रोबस्ट होती. तर अशा तऱ्हेने जर तुम्ही असं बघितलं की म्हणजे आता एक उदाहरण म्हणून सांगते की आपल्याला कसं समजतं की त्या युगातल्या लोकांकडे खूप शक्ती होती. जर तुम्ही खूप जुनी जे महाल आहेत किंवा मंदिरं आहेत जर ती तुम्ही बघितली, म्हणजे इनफॅक्ट कलियुगातलीच पण सुरुवातीला जी काही असतील तर जर तुम्ही बघितलं तर खूप मोठे मोठे ज्या शिळा होत्या त्या शिळांनी ते मंदिर किंवा तो महाल किंवा तो गड बांधलेला होता. तर आता तेव्हा आत्तासारखी टेक्नॉलॉजी होती का? आज कुठलंही मंदिर बांधायचं असेल, काय करायचं असेल तर ट्रान्सपोर्ट आहे किंवा क्रेन्सचा वापर करून मोठमोठे दगड ते उचलतात. आता आपल्या अंगामध्ये तेवढी शक्ती नाहीये, पण त्यावेळेला ही माणसं हे स्वतः उचलायची. मग जो कलियुगातला माणूस आहे त्याची बुद्धी पण कशी झालीये, खूप मंद झालीये. परत हे जर तुम्हाला याचं प्रूफ पाहिजे असेल तर बघा, जे वैदिक कॅलेंडर्स जी आहेत, आपण पंचांग म्हणतो, त्याच्यामध्ये तुम्हाला परफेक्ट पोझिशन सांगितली जाते स्टार्स, प्लॅनेट्सची, किंवा जेव्हा सूर्यग्रहण, चंद्रग्रहण होणारे मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्सनी आणि विदाउट यूज ऑफ आर्टिफिशियल सॅटेलाइट्स. म्हणजे हा जो इंटेलिजन्स होता हा त्या लोकांकडे होता. आणि आता आपण बऱ्याच सॅटेलाइट्सवर किंवा इतर गोष्टींवर आपण अवलंबून असतो तो इन्फरन्स लिहिण्यासाठी किंवा एक्झॅक्ट वेळ जी आहे त्याचं कॅल्क्युलेशन करण्यासाठी. त्यांना आज जी आपल्याकडे उपकरणं आहेत ती नव्हती. किंवा आता बघा, जे वैदिक काळातले ऋषी होते तर त्यांना माहित होतं की जेव्हा ते यज्ञ करायचे, म्हणजे शुद्ध तूप जेव्हा ते अग्नीमध्ये व्हायचे तेव्हा त्या शुद्ध घी आणि अग्नीच्या रिॲक्शनमुळे काय व्हायचं की तुमच्या ज्या सराउंडिंग मध्ये हवेमध्ये वगैरे जे हार्मफुल व्हायरसेस किंवा बॅक्टेरिया आहे ते त्वरित नाश पावायचे आणि पूर्ण जी हवा आहे ती शुद्ध व्हायची. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की कलियुगात अल्पायुषी माणूस आहेत, पण त्याच्यामध्ये शरीरामध्ये बळ नाहीये. त्याचा जो इंटेलिजन्स, बुद्धी जी आहे ती सुद्धा आता मंद मंद होत चालली. आणि इतकंच काय, आपल्या शास्त्रामध्ये हे पण सांगितलंय की जसा हा कलियुग प्रोग्रेस होतोय तसं जे वीर्य असतं, सीमन, तर या वीर्यांमध्ये सुद्धा जो स्पर्म काउंट आहे तो जसा तुम्ही प्रोग्रेस होता तसा तसा तो डिक्रीज होतोय. आणि हेच जर तुम्ही असं जर बघितलं, म्हणजे आता आपल्याला आपल्यापेक्षा 3 किंवा 4 जनरेशन जास्तीत जास्त माहिती असतात. तर तुम्ही बघितलं तिसरी जनरेशन किंवा चौथी जनरेशन जी बघा, आता तुमचे वडील किंवा तुमचे आजोबा यांना खूप आत्या, मावशी, मामा, म्हणजे खूप ती भावंड होती. पण आता जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक फॅमिलीमध्ये एकच मूल असतं. आणि हे सुद्धा जे चान्सेस आहेत की एखाद्या कपलला मूल होणं, हे सुद्धा आता हळूहळू कमी होत चाललंय. म्हणजे पॉप्युलेशन जे आहे ते
कमी होत चाललेलं आहे. तर अशा तऱ्हेने या सर्वांचा विचार करून तेव्हाच द्वापार युगात अर्जुनाने सांगितलं की हे मला हा अष्टांग योग इम्प्रॅक्टिकल वाटतो आणि मला नाही वाटत की मी हा करू शकेन. 34 कुमुद माताजी. हरे कृष्णा. चंचलम हि मन कृष्णा प्रमाथि बलवदृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे कृष्ण, मन चंचल, उच्छृंखल, दुराग्रही आणि अत्यंत बलवान असल्यामुळे मनाचा निग्रह करणे हे वायूला नियंत्रित करण्यापेक्षाही अत्यंत कठीण आहे असे मला वाटते. हरे कृष्ण. मग अर्जुनाने सांगितलंय की नाही, हे मन जे आहे या मनाला मी कंट्रोल करू शकत नाही. आता मनाबद्दल काय सांगितलंय हे आता आपण वाचूया. त्या श्लोकानंतर जे आहे ना क्षितिजा माताजी, भौतिक देहरूपी रथामध्ये. हा, हरे कृष्ण. भौतिक देहरूपी रथामध्ये जीव प्रवासी आहे आणि बुद्धी त्याची सारथी आहे. मन लगाम आहे आणि इंद्रिय घोडे आहेत. याप्रमाणे जीव मन आणि इंद्रियांच्या सहवासात सुख आणि दुःख उपभोगतो असे महान विचारवंत समजतात. बुद्धीने मनाला मार्गदर्शन केले पाहिजे, परंतु मन इतके बलवान आणि दुराग्रही आहे की दुर्धर रोगाने औषधाचाही गुणकारिताही निष्प्रभ करावी तद्वत मन मनुष्याच्या बुद्धीसही निष्प्रभ करते. असे मन योगाभ्यासाद्वारे संयमित केले पाहिजे. परंतु अर्जुनासारख्या सांसारिक मनुष्याला असा योगाभ्यास व्यवहार्य वाटत नव्हता. आधुनिक मनुष्याविषयी तर आपण काय बोलावे. येथे योजलेली उपमाच योग्यच आहे की मनुष्य वाहणाऱ्या वायूस आवरू शकत नाही आणि त्यापेक्षा कठीण म्हणजे उच्छृंखल मनाला आवरणे होय. मनाला संयमित करण्याचा सहज सुलभ मार्ग म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी सांगितल्याप्रमाणे पूर्ण नम्र भावाने हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन करणे हा होय. याचा विधी आहे स वै मनः कृष्ण पदारविंदयोः. मनुष्याने आपले मन पूर्णपणे श्रीकृष्णांच्या ठायी रममाण केले पाहिजे. केवळ असे केल्यानेच मन अन्य कार्यांनी विचलित होणार नाही. हरे कृष्ण. तर आता खरं म्हटलं तर वेद व्यासानी सांगितलंय की कलियुगामध्ये आयुष्य हळूहळू घटत जाईल. पहिलं आता सांगितलंय 100 वर्ष, पण आता आपण बघतो साधारण 80 ते 90 वर्षापर्यंत माणूस जगतो जर तो पूर्ण निरोगी असला तर. आता त्याच्याही पेक्षा वेदव्यासानी सांगितलं हळूहळू 50 वर्ष आयुष्य होईल, 30 वर्षाचं आयुष्य होईल आणि चौथ्या चरणात कलियुगाच्या की फक्त 15 वर्षाचं आयुष्य राहील आणि तुमचे केस जे आहे ते 8व्या वर्षी पिकायला राहतील. हे का होणार आहे? कारण पापामध्ये खूप वृद्धी होणार आहे. सर्व जे मानव आहेत ते पापाचरणच करणार आहेत. तर त्याच्यामुळे हे सगळे जे रिव्हर्सल्स आहेत ते आपल्याला भोगावे लागणार आहेत. पण त्यांनी सांगितलंय की जे श्रीकृष्ण महामंत्राचा जप करतात आणि जे भक्ती नियमांचं पालन करतात त्यांना काही घाबरण्याचं कारण नाही. आणि त्यांनी लिहिलंय की जे सतयुगामध्ये 12 वर्ष जर सतत कोणी ध्यान केलं तर तोच जो रिझल्ट आहे तो कलियुगात फक्त 12 तास तुम्ही संकीर्तन केलं किंवा नाम जप केला त्यांनी मिळणार आहे. तर आपल्याला फक्त मनामध्ये काय विचार करायचा आहे की आपण रोज श्रील प्रभुपादांनी सांगितलंय त्याप्रमाणे आपण जप करायचा आहे, आपण आपल्या इंद्रियांना संयमित करायचंय. संयमित करण्यासाठी तुम्हाला फोर्सफुली कुठेही बंद नाही करायचंय. तुम्हाला फक्त रोज भगवद्गीता वाचायची आहे, भागवतम वाचायचंय आणि कृष्ण प्रसादच ग्रहण करायचा आहे. कुठेही फोर्सफुल स्टॉप करायचा नाहीये मनाला.
आणि हे करता करताच काय होतं, तुम्हाला गोडी उत्पन्न होते आणि तुमचं मन अजिबात भौतिकाकडे जरा सुद्धा आकर्षित होत नाही. 34 झालं ना आपलं. येस माताजी. 35. अस श्री भगवानुवाच असंशयं महाबाहो मनो दुर्निग्रहं चलम् अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येण च गृह्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे महाभाव कौंतेय, चंचल मनाला संयमित करणे निसंशय अत्यंत कठीण आहे, पण योग्य अभ्यासाने आणि अनासक्तीद्वारे मनाला वश करणे शक्य आहे. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला 2 गोष्टी सांगितल्या श्रीकृष्णाने, अभ्यास आणि वैराग्य. या 2 गोष्टींनी तुझं जे चंचल मन आहे अर्जुना, ते मन स्थिर होईल. तर मनुष्याने काय केलं पाहिजे, म्हणजे कृष्ण लीलांचे जितके अधिक श्रवण करता येईल तितकं केलं पाहिजे, जितका अधिक जप करता येईल तितका जप केला पाहिजे. आणि अशा तऱ्हेने जेव्हा तो कृष्ण सेवेमध्ये लीन होतो किंवा त्याच्या गुरुनी जे सांगितलंय त्याप्रमाणे तो वागतो, तेव्हा मात्र त्याच्या मनाला विरक्ती येईल आणि वैराग्याचे शिक्षण सहजपणे प्राप्त होईल. वैराग्य म्हणजे काय, भौतिक प्रकृती पासून अनासक्ती, पण नॉट बाय फोर्स, की आज मी सगळ्या माझ्या मैत्रिणी रेस्टॉरंटमध्ये जाणार आहे, पण मी कृष्ण भावना भावित जीवन जगत आहे म्हणून मी जाऊ शकत नाही, असं नाही पाहिजे. ते तुम्हाला आनंदाने तुम्ही सांगितलं पाहिजे की मी येऊ शकत नाहीये, कारण मी घरी जे काय वाचन करते किंवा मी मंदिरात जाते तिकडे मला अधिक चांगलं खाणं मिळणार आहे आणि ते मी जास्त प्रिफर करते. आणि हे केव्हा होतं, जेव्हा तुम्हाला कृष्णाप्रती प्रेम उत्पन्न होतं. आणि ते प्रेम उत्पन्न होण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, तुम्हाला जप केला पाहिजे, कृष्ण कथा ऐकली पाहिजे, रोज वाचन केलं पाहिजे. यांनी नॅचरली तुम्ही भौतिकापासून तुम्हाला अनासक्ती निर्माण होते आणि भौतिकापासून खूप लांब तुम्ही जाता. तर आता वाचायचंय हो. पेज 250. हा. आणि 10वी लाईन साधारण मध्ये, कृष्ण सेवेमध्ये मन आसक्त असते ही गोष्ट व्यवहार्य आहे, कारण वाचते. हरे कृष्ण. कृष्ण सेवेमध्ये मन आसक्त असते ही गोष्ट व्यवहार्य आहे, कारण कृष्ण लीलांचे श्रवण केल्यामुळे मनुष्य आपोआपच परमात्म्यावर आसक्त होतो. या आसक्तीला परेशानुभव अर्थात आध्यात्मिक तृप्ती असे म्हटले जाते. भुकेल्या मनुष्याला अन्नाचा प्रत्येक घास खाल्ल्यावर समाधान प्राप्त होते, तशीच ही तृप्ती असते. भुकेला असताना मनुष्य जितके अधिक खातो तितका तो समाधानी होतो आणि तितकीच शक्ती त्याला प्राप्त होते. त्याचप्रमाणे भक्तिमय सेवा केल्याने मनुष्याला दिव्य समाधान प्राप्त होते, कारण त्याचे मन भौतिक विषयांपासून अनासक्त होते. हे कुशल उपचार आणि योग्य पथ्य किंवा आहारामुळे होणाऱ्या रोग निवारणाप्रमाणे आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य लीलांचे श्रवण करणे हा उत्तम मार्ग, उन्मत्त मनासाठी केलेला कुशल उपचार आहे आणि कृष्ण प्रसाद ग्रहण करणे हे रोग्यासाठी योग्य असे पथ्य आहे. हा उपचार म्हणजे कृष्ण भावनेची पद्धती आहे. हरे कृष्ण. म्हणजे जेव्हा एखाद्या माणसाला रोग होतो तेव्हा तो काय करतो, डॉक्टरकडे जातो आणि तो डॉक्टर काय सांगतो, जे औषधं देतो, जे व्यायाम सांगतो किंवा जे डाएट सांगतो ते तो व्यवस्थित घेतो आणि मग निरोगी होतो. त्याचप्रमाणे आपल्याला पहिलं आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपण भवरोगी आहोत, आपल्याला या भौतिकाचं खूप आकर्षण आहे, तेव्हाच
आपण एखाद्या गुरुची दीक्षा घेऊ शकतो किंवा भगवद्गीता उघडू शकतो आणि मग ज्याप्रमाणे एक एक्सपर्ट फिजिशियन असतो, तो योग्य ती औषधं देऊन त्या रोग्याला निरोगी करतो, त्याचप्रमाणे जो आध्यात्मिक गुरु असतो परंपरेतला, ते सुद्धा आपल्याला अशीच ट्रीटमेंट देतात. ते आपल्याला काय सांगतात? अभ्यास देतात की तुम्ही भगवद्गीता वाचा, भागवतम वाचा, रोज तुम्ही 16 माळा जप करा आणि जे काय तुम्ही खाणार आहात ते फक्त तुम्ही कृष्ण प्रसादच खा, तुम्ही संग फक्त भक्तांशीच करा. असं प्रिस्क्रिप्शन जेव्हा आपल्याला मिळतं आणि त्याचं आचरण करतो, तेव्हा आपण काय होतो? या भवरोगातून मुक्त होतो. आता बघा, अर्जुन इकडे कृष्णाला सांगत आहे ना याच्या अगोदरच्या श्लोकामध्ये की माझं मन खूप चंचल आहे, खूप अस्थिर आहे, तर मी हा अष्टांग योग करू शकत नाही. म्हणून कृष्ण अर्जुनाला काय म्हणतो? महाबाहो. महाबाहो का म्हटलेलं आहे? कारण अर्जुन हा खूप मोठा योद्धा होता, त्यांनी देव देवतांना सुद्धा हरवलेला आहे आणि कृष्ण अर्जुनाला चेष्टेनी असं म्हणतोय महाबाहो की काय अर्जुन, तू केवढा मोठा योद्धा आहेस म्हणून तुला महाबाहो असं म्हणतात, पण तरीही तू तुझ्या मनाला हरवू शकत नाहीस का? तू तुझ्या मनाला कंट्रोल करू शकत नाहीस का? अशा तऱ्हेने त्यांनी महाबाहो म्हटलंय. पण त्याचबरोबर त्याला कौंतेयही म्हटले. कौंतेय का म्हटलंय? कारण प्रेमाने म्हटलंय, कारण तो त्याचा मित्र आहे आणि केव्हाही जेव्हा एखाद्या मित्राला त्याच्या आईची आठवण करवून दिली जाते, कुठल्याही पुत्राला आपली आई खूप आवडते आणि तसं बोलल्याने थोडस प्रेम उत्पन्न होतं. जो माणूस तसा हाक मारतोय आईचं नाव घेऊन, म्हणजे इकडे कृष्ण अर्जुनाला कौंतेय म्हणतो, तर प्रेम उत्पन्न होतं आणि आपण तो माणूस काय म्हणतोय ते ऐकतो. Uh, 36. हरे कृष्णा. येस. असंयतात्मना योगः दुष्प्राप इति मे मतिः वश्यात्मना तु यतता शक्यो वाप्तुम उपायतः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्याचे मन उच्छृंखल आहे त्याला आत्मसाक्षात्कार होणे कठीण आहे, परंतु ज्याचे मन संयमित आहे आणि जो योग्य साधनांद्वारे प्रयत्न करतो त्याला निश्चितच यशाची शाश्वती आहे, असे माझे मत आहे. हरे कृष्ण. तर आता समजा जर एखादा माणूस जो भौतिकाची त्याला खूप आसक्ती आहे, तो खूप इंद्रिय तृप्तीच्या पाठीमागे आहे, आता हा भवरोगी आहे आणि त्यांनी योग्य ती ट्रीटमेंट घेतली नाही. योग्य ट्रीटमेंट म्हणजे काय? तुम्ही जप करायचा, तुम्ही भक्ती नियमांचं पालन करायचं, शिल प्रभुपादांनी काय काय लिहून ठेवलंय ते ऐकायचं, पण असं नाही केलं त्यांनी, तर मग जरी त्याची इच्छा असेल, जर तो कृष्णाकडे गेला, तो जप केला त्यांनी, पण एकीकडे भक्तीचे नियम आहेत ते पाळत नाही, तर याला यश कधीच मिळू शकत नाही. तर जेव्हा आपण भक्ती योग करायला जातो तेव्हा तुमचं मन जे आहे ते इंद्रिय तृप्ती पासून ते लांब गेलं पाहिजे. आणि तसं न करता आपण योग करायला लागलो, भक्ती करायला लागलो, तर समजा जर एखादे काही माणसं आग पेटवण्याचा प्रयत्न करतात, पण जर कोणीतरी एक पाणी घालतंय वरून, तर ती ज्याप्रमाणे आग पेटणार नाही कितीही प्रयत्न केले तरी, त्याचप्रमाणे ज्याचं मन भौतिकाकडे पळतंय, तो जो भक्त आहे किंवा तो जो माणूस आहे
याच्यामध्ये प्रोग्रेस करू शकणार नाही. तर जो कृष्ण भावना भावित आहे, जो भक्त आहे, तो त्याला वेगळं काही करावं नाही लागत, कष्ट करावे नाही लागत. त्याला नॅचरली त्याचं जे मन आहे ते कृष्ण कमल चरणांकडे जातं आणि त्याला कृष्णाची गोडी लागते. तर शेवटच्या ज्या 4-5 लाईन्स आहेत ना क्षितिजा माताजी, हो. योगाचा असा हा देखावा भौतिक दृष्ट्या लाभदायक असू शकेल. त्याच्या अगोदरची लाईन वाचा. मानसिक संयमनाशिवाय हे माताजी ह्याच आहे ना, 36च आहे ना? 36 आहे. 4थी लाईन बघा. हो सापडली. हरे मानसिक कृष्ण. हा, मानसिक मनोनिग्रहाविना योगाभ्यास करणे म्हणजे केवळ कालापव्यय होय. योगाचे असे प्रदर्शन भौतिकदृष्ट्या लाभदायक असू शकेल, परंतु आध्यात्मिक साक्षात्काराच्या दृष्टीने पाहिल्यास असा योगाभ्यास व्यर्थ आहे. म्हणून मनुष्याने आपले मन निरंतर भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये संलग्न करून त्याला संयमित केले पाहिजे. जोपर्यंत मन कृष्ण भावनामध्ये युक्त होत नाही तोपर्यंत ते स्थिर आणि संयमित होऊ शकत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्य सहजपणे आणि विशेष प्रयास न करताच योगाभ्यासाचे फळ प्राप्त करतो, परंतु योगाभ्यासक कृष्ण भावना भावित झाल्याशिवाय यशप्राप्ती करू शकत नाही. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला काय समजतंय की एक भक्त आहे, त्याचं मन जेव्हा तो भक्ती करतो तेव्हा आपोआप स्थिर होतं. पण जो अष्टांग योगी आहे त्याला मात्र प्रगती करण्यासाठी त्याला भक्त व्हावं लागतं. म्हणजे काही काळ तो अष्टांग योग करतो, त्याला सिद्धी प्राप्त होते, परंतु तो परिपूर्ण योगी म्हणू शकत नाही. जर नशिबाने त्याला एक शुद्ध भक्ताचा संग झाला किंवा एखाद्या शुद्ध भक्तानी जर त्याला सांगितलं की कृष्ण भावना भावित जीवन हे परिपूर्ण आहे, तर त्या शुद्ध भक्ताच्या कृपेने तो जेव्हा कृष्ण भावना भावित होतो तेव्हाच तो यशप्राप्ती करू शकतो. .37 हरे कृष्णा. येस. अर्जुन उवाच आयति श्रद्धयोपेतः योगाच्चलित मानसः अप्राप्य योग संसिद्धिं काम गति कृष्ण गच्छति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि त्यामुळे योगसिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? हरे कृष्ण. आता अर्जुनाला हा अष्टांग योग आवडलेला नाहीये, म्हणून तो हा प्रश्न विचारतो की असं होऊ शकेल की एखादा माणूस अष्टांग योग करायला गेला, पण अष्टांग योग करायला गेल्यावर त्याला यशप्राप्ती झाली नाही, तर मग त्याला कुठली गती मिळते? तर बघा, अर्जुनाचा प्रश्न का असा प्रश्न विचारतोय, कारण आता जेव्हा हा अष्टांग योगी जातोय तेव्हा त्याला हळूहळू एक रिअलायझेशन होतंय की मी म्हणजे शरीर नाही आणि आत्मा आहे. म्हणजे जीव हे भौतिक शरीर नाही पण शरीरापासून भिन्न आहे. आणि जेव्हा मी मला समजेल की मी शरीर नाही, मी आत्मा आहे, आणि आत्मसाक्षात्कार झाल्यावर मला सुख मिळेल. तर हे ज्ञान आत्मसाक्षात्काराचे मूळ तत्व आहे. काय की मी हे शरीर नाही, मी हा आत्मा आहे. आता ही जी
पद्धत आहे ही आता त्याला समजली आणि तो जास्त खोल जाऊ लागला. त्याला आता अजूनही श्रीकृष्णाचं दर्शन झालेलं नाहीये. आणि हा जो अभ्यास आहे, हा अभ्यास करता करता जर त्याला मृत्यू आला किंवा जर त्याला इंद्रिय तृप्ती किंवा इंद्रियांच्या वासनेमुळे जर त्याचं पतन झालं तर मग काय होणार, हा प्रश्न अर्जुनाचा आहे. त्याच्या अगोदर आपण थोडस वाचूया पुढच्या श्लोकात जाण्या अगोदर. हो माताजी. जीव, दुसरी ओळ, जीव म्हणजे भौतिक शरीर नाही तर जीव. हा, हरे कृष्ण. जीव म्हणजे भौतिक शरीर नसून तो शरीरापासून भिन्न आहे आणि सच्चिदानंद जीवनामध्येच तो सुखी होऊ शकतो. हे ज्ञान म्हणजे आत्मसाक्षात्काराचे मूळ तत्व आहे. सच्चिदानंद जीवन हे शरीर आणि मन या दोहोपलीकडे आहे. आत्मसाक्षात्काराची प्राप्ती ज्ञानमार्ग, अष्टांग योगाचा अभ्यास आणि भक्ती योगाद्वारे होते. या प्रत्येक पद्धतीमध्ये मनुष्याला जीवाची स्वरूप स्थिती, त्याचा भगवंतांशी असणारा संबंध आणि भगवंतांशी तुटलेला संबंध ज्या क्रियांद्वारे पुनर्स्थापित होऊ शकेल, अशा कृष्ण भावनेच्या परमोच्च परिपूर्ण स्तराची प्राप्ती होऊ शकेल, अशा क्रियांचा साक्षात्कार झाला पाहिजे. उपर्युक्त 3 पैकी कोणत्याही पद्धतीचा अवलंब केल्यास मनुष्याला यथाकाळी निश्चितपणे परम लक्ष्याची प्राप्ती होते. भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात सांगितले आहे की या दिव्य मार्गावर अल्पशी प्रगती केल्यानेही मनुष्याला मोक्षप्राप्ती होऊ शकते. 3 मार्गांपैकी भक्ती योग हा विशेष करून या युगासाठी योग्य आहे, कारण भगवत साक्षात्काराचा हा अत्यंत सहज सुलभ मार्ग आहे. या संबंधी निश्चिती करून घेण्यासाठी अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांच्या त्यांच्या पूर्वीच्या विधानाला पुष्टी देण्याची विनंती केली. एखादा मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा स्वीकार प्रामाणिकपणे करेल, परंतु या युगासाठी ज्ञानमार्ग आणि अष्टांग योग हे मार्ग अनुसरण्यास अत्यंत कठीण आहेत. म्हणून निरंतर प्रयत्न करूनही मनुष्य अनेक कारणास्तव अपयशी ठरू शकेल. सर्वप्रथम मार्गाचा अवलंब करण्या इतपत मनुष्य प्रामाणिक नसेल. दिव्य मार्गाचे अनुसरण करणे म्हणजे माया शक्तीशी युद्ध करणे होय. यास्तव जेव्हा मनुष्य माया शक्तीच्या बंधनातून सुटण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा माया शक्ती विविध प्रलोभनांद्वारे साधकाचा पराभव करण्याचा प्रयत्न करते. भौतिक शक्तीच्या गुणांमुळे बद्ध जीव पूर्वीच मोहित झालेला असतो आणि दिव्य साधना करतेवेळी सुद्धा तो पुन्हा मोहित होण्याची पावलोपावली शक्यता असते. यालाच योगाचलित मानस म्हणतात, अर्थात दिव्य मार्गावरून भ्रष्ट होणे असे म्हणतात. आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरून भ्रष्ट होण्याचे काय परिणाम होतात हे जाणून घेण्याविषयी अर्जुन जिज्ञासू आहे. हरे कृष्ण. तर अर्जुनाला काय वाटतं की एखादा अष्टांग योगी तो आपलं सगळं घर वगैरे सोडणार, अष्टांग योग करायला जाणार. आता मात्र जर त्याला यश मिळालं नाही तर कृष्णा भौतिकरित्या सुद्धा त्याला कोणी विचारणार नाही, म्हणजे तो भिकारी होईल, कारण सगळं त्यांनी घरदार सोडलंय. आता त्याला कोणी घरी सुद्धा घेणार नाही. म्हणजे भौतिक रित्या सुद्धा तो पूर्ण अनसक्सेसफुल होईल आणि आध्यात्मिक प्रगती करायला चाललेला तिकडे सुद्धा तो अपयशी झालेला, म्हणजे दोन्हीकडे त्याला अपयश पत्करावं लागणार. आता कृष्णा या अशा योगाचं काय होईल. आणि इकडे आपण ऐकलं की अष्टांग योगाचं योग मार्गाचे अनुसरण करणे म्हणजे माया शक्तीशी युद्ध करणे आहे. किती यम नियम किती आपल्याला पाळावे लागतात आणि पावलोपावली जो अष्टांग योग करायला गेला तो मोहित होण्याची पावलोपावली शक्यता असते आणि त्यामुळे पतनाची भीती असते. म्हणून आता अर्जुनाला काळजी वाटते, म्हणजे भौतिकरित्या सुद्धा पेनिलेस आणि एकही पैसा नाही आणि आध्यात्मिक सुद्धा काहीच सिद्धी नाही, तिकडेही कुठे नाही. तर आता कृष्ण आपल्याला सांगणार आहे की असं नाही, तुम्ही जे काही करता ते मी जपून ठेवतो.
हे 38 कुमुद माताजी. आता अजून अर्जुनाचे 1-2 प्रश्न आहेत. कुमुद माताजी 38. हरे कृष्णा. कच्चिन्नो भय विभ्रष्टः छिन्नाभ्रमिव नश्यति अप्रतिष्ठो महाबाहो विमूढो ब्रह्मणपति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे महाबाहो कृष्ण, ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून भ्रष्ट झालेला असा हा मनुष्य आध्यात्मिक आणि भौतिक यशो मार्गावरून कोणत्याही दिशेला स्थित नसलेल्या छिन्न विच्छिन्न मेघाप्रमाणे पतित होऊन भ्रष्ट तर होत नाही ना. हरे कृष्ण. तर जो अष्टांग योगी आहे, जो असफल झालेला आहे, त्याची तुलना जी केलेली आहे बघा, जो जीवात्मा असतो त्याला यश हवंच असतं. काही जरी त्यांनी केलं, मटेरियली किंवा स्पिरिच्युअली, भौतिकरित्या नाही तर आध्यात्मिकरित्या, त्याला यश पाहिजे असतं, त्याला परफेक्ट व्हायचं असतं. तर हे जे त्याला यश हवं असतं किंवा परफेक्शन हवं असतं कुठल्या जे काही कार्य कर्म करतोय त्याच्या, ही इच्छा कुठून येते, का उत्पन्न होते? कारण आपण कृष्णाचे अंश आहोत आणि कृष्ण परफेक्ट आहे, त्याच्यामुळे ती इच्छा आपल्यामध्ये सुद्धा असते. जे काय आपण करू त्याच्यामध्ये आपल्याला परफेक्शन हवं असतं. मग जो अष्टांग योगी आहे त्याची तुलना एका ढगाशी केलेली आहे, जो छिन्न विछिन्न झालाय. म्हणजे जेव्हा ढग असतात, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा बरेच ढग एकत्र येतात आणि मग जोरात पाऊस पडतो. पण जर एखादा ढग इतर ढगांपासून वेगळा झाला तर त्या ढगाचा काय उपयोग? ढगांकडून आपल्याला 2 फायदे असतात. एक म्हणजे पाऊस मिळतो आणि दुसरं म्हणजे खूप जेव्हा ऊन असतं तेव्हा उन्हापासून रक्षण मिळतं, म्हणजे किंचित उष्मा कमी मिळते. तर हे 2 फायदे असतात. पण जेव्हा ते ढग एकत्र असतात तेव्हा हे फायदे दिसतात. एकच ढग इतर ढगांपासून वेगळा झाला तर तो आपल्याला सावली सुद्धा देऊ शकत नाही किंवा कडक उन्हापासून रक्षण सुद्धा करू शकत नाही आणि पाऊसही देऊ शकत नाही. तर हा जो ढग इतर ढगां पासून वेगळा झालेला आहे तो कसा आहे? त्याचं काय अस्तित्वच नाहीये. या विशाल आकाशामध्ये त्या ढगाचं काही अस्तित्वच नाहीये. तर त्याचप्रमाणे कृष्ण म्हणतो की हा जो अष्टांग योगी आहे त्याची पण हीच अवस्था या ढगासारखी होते, त्याचं काय अस्तित्वच नाहीये, भौतिकरित्या सुद्धा आणि आध्यात्मिकरित्या सुद्धा. तर आता याच्यात वाचायचंय पेज 252 आहे वाटतं. आणि ब्रह्मण पथी हा आध्यात्मिक साक्षात्काराचा मार्ग आहे. हो. हरे कृष्ण. ब्रह्मणः पथी हा आध्यात्मिक साक्षात्काराचा मार्ग आहे आणि साक्षात्कार मनुष्याने आपण स्वरूपतः आध्यात्मिक असून ब्रह्म, परमात्मा तथा भगवान या स्वरूपात प्रगट होणाऱ्या भगवंतांचे अंश आहोत हे जाणल्याने होतो. भगवान श्रीकृष्ण परम सत्य तथा पुरुषोत्तम आहेत आणि म्हणून त्या परम पुरुषाला शरण जाणारा मनुष्यच यशस्वी योगी होय. ब्रह्म आणि परमात्म्या साक्षात्काराद्वारे या जीवन ध्येयाची प्राप्ती करण्यासाठी अनेकानेक जन्म घ्यावे लागतात. बहुनाम जन्मना म्हणते. म्हणून दिव्य साक्षात्काराचा प्रत्यक्ष आणि परमश्रेष्ठ मार्ग म्हणजे भक्तियोग किंवा कृष्ण भावना होय. हरे कृष्ण. म्हणजे प्रत्येक तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपाद सांगतायत आपल्याला की भक्तियोग हाच सर्वात श्रेष्ठ आहे. 39 कुमुद माताजी. हरे कृष्णा. एतन्मे संशयं कृष्ण
छेत्तुम् अर्हस्य शेषतः त्वदन्य संशयस्यस्य छेत्ता न युपपद्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे कृष्ण, माझा हा संशय आहे आणि हा पूर्णपणे दूर करण्याची मी तुम्हाला विनंती करतो. तुमच्या वाचून हा संशय दूर करणारा कोणीही मिळणार नाही. हरे कृष्ण. तर जेव्हा आपल्या मनामध्ये काही संशय असतो तेव्हा आपण सुद्धा 3 जणांकडे जाऊ शकतो. गुरु, साधू आणि शास्त्र ही 3 जण आहेत. इकडे अर्जुन डायरेक्टली कृष्णाला विचारतो की माझा संशय आहे तो संशय दूर कर. कारण कृष्ण त्रिकालज्ञ आहे. त्याला भूत, भविष्य आणि वर्तमान या तिन्ही काळांचे पूर्ण ज्ञान आहे. आणि तोच आहे एक कृष्ण आहे जो हे जे अज्ञान आहे अर्जुनाचं ते दूर करू शकतो आणि त्याला ज्ञान देऊ शकतो. आता जे शास्त्र आहे त्याच्यामध्ये खूप विपरीत गोष्टी आहेत. म्हणजे एका ठिकाणी एक म्हटलंय, दुसऱ्या ठिकाणी बरोबर दुसरं म्हटलंय. तर हे जे कॉन्ट्रडिक्शन्स आहेत त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये संशय उत्पन्न होणं स्वाभाविक आहे. पण जो आत्मसाक्षात्कारी आहे याच्याकडे जेव्हा आपण जातो किंवा जे प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहेत त्यांच्याकडे जेव्हा जातो तेव्हा आपल्या या शंका दूर होऊ शकतात. आता बघूया कृष्ण काय उत्तर देणार आहे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. श्री भगवानुवाच पार्थ नैवेह नामोऽत्र विनाशस्तस्य विद्यते नहि कल्याणकृत् कश्चित् दुर्गतिं तात गच्छति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पार्था, शुभ कार्यांमध्ये युक्त झालेल्या योगी पुरुषाचा इहलोकात तसेच परलोकातही विनाश होत नाही. आणि हे मित्र, चांगले कार्य करणारा मनुष्य दुष्प्रवृत्तींनी कधीही प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे श्रीकृष्णाने आपल्याला सांगितलंय की जो भक्ती योग करतो किंवा अष्टांग योग जो थोडक्यात माझ्या मी सांगितलेल्या मार्गावर चालतोय त्याचं कधीच अशुभ होत नाही. हे आपल्याला श्रीमद भागवतम मध्ये सुद्धा उदाहरणांवरून दिसतं. इकडे तर प्रत्यक्ष अजामिलचं उदाहरण दिलेलं आहे की अजामिल हा अगोदर विकर्मी होता पण तो चांगला होता. तो एका ब्राह्मणाचा मुलगा होता. वेद पठण करायचा पण एका वेश्येच्या संगतीत आल्यामुळे तो विकर्म करू लागला. पण त्यांनी जी कृष्णासाठी चांगली कर्म केली होती जे तो वेद पठण करायचा, रोज पूजा करायचा, हे कृष्ण विसरला नाही. आणि म्हणून ते जेव्हा यमदूत आले आणि त्याच्या मुखातून नारायण हे शब्द निघाल्यावर तिकडे विष्णुदूत आले आणि त्यांनी अजामिलला त्या यमदूतांना तर घालवलंच आणि अजामिल जो आहे त्याला ज्ञान दिलं. आणि ज्ञान तो उठल्यानंतर तो लगेच काशीला गेला आणि त्यांनी 12 वर्ष तप केला आणि मग तो वैकुंठ लोकात गेला. तर आता इकडे त्यांनी शिला प्रभुपादांनी चांगलं सांगितलंय की 2 तऱ्हेचे मनुष्य असतात. तर ते आपण जरा वाचूया. क्षितिजा माताजी जो 2nd पॅरेग्राफ आहे ना, हो, या श्लोकाचे श्लोकाचे तात्पर्य पुढील प्रमाणे आहे. हरे कृष्ण. मानव समाजाचे नियमित आणि अनियमित असे 2 विभाग करता येतात. पुनर्जन्म अथवा मुक्तीच्या ज्ञानाअभावी ते केवळ पशुतुल्य इंद्रिय तृप्तीमध्ये रत आहेत ते अनियमित श्रेणीमध्ये येतात. आणि जे शास्त्रोक्त विहित कर्मांच्या तत्वाचे पालन करतात ते नियमित श्रेणीमध्ये येतात. अनियमित श्रेणीमधील सभ्य आणि असभ्य, सुशिक्षित आणि अशिक्षित, बलवान किंवा दुर्बळ
अशा सर्व लोकांमध्ये पशुवृत्ती प्रबळ असते. त्यांची कर्मे कधीच शुभदायक असत नाहीत, कारण आहार, निद्रा, भय आणि मैथून या पशुतुल्य प्रवृत्तीचा उपभोग करीत ते दुःखपूर्ण अशा भौतिक जगतात अनंत काळासाठी खितपत पडतात. या उलट जे शास्त्र नियमानुसार संयमित आहेत ते यथावकाश कृष्ण भावनेत उन्नत होतात आणि निश्चितच जीवनामध्ये प्रगती करतात. शुभ मार्गाचा अवलंब करणाऱ्या 3 श्रेणी करता येतात. भौतिक सुख समृद्धीचा उपभोग घेत शास्त्रोक्त विधिविधानांचे पालन करणारे, संसारातून मुक्त होण्याचा प्रयत्न करणारे आणि कृष्ण भावना युक्त भक्त. भौतिक सुखाकरिता शास्त्रोक्त विधिविधानांचे पालन करणाऱ्यांच्या पुन्हा 2 श्रेणी करता येतात. सकाम कर्म करणारे आणि इंद्रिय तृप्तीची आकांक्षा न करणारे. जे इंद्रिय तृप्ती करता सकाम कर्मे करतात ते जीवनाच्या उच्चतर अवस्थेप्रत किंवा उच्चतर लोकांमध्येही उन्नत होतात. परंतु तरीही असे लोक संसारातून मुक्त झालेले नसल्यामुळे ते वास्तविक शुभदायक मार्गाचे अनुसरण करीत नसतात. ज्या क्रिया आपल्याला मुक्तिपथावर नेतात त्याच केवळ शुभदायक क्रिया आहेत. ज्या क्रियांचा उद्देश आत्मसाक्षात्कार किंवा देहात्म बुद्धीतून मुक्त होणे नाही त्या क्रिया मुळीच शुभदायक नसतात. कृष्ण भावना भावित कर्म हेच केवळ शुभदायक कर्म आहे आणि स्वेच्छेने कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्याकरिता सर्व शारीरिक दुःखे सहन करणाऱ्या मनुष्यास तपोनिष्ठ परिपूर्ण योगी असे म्हटले जाते. अष्टांग योग पद्धतीचा अंतिम उद्देश कृष्ण भावनेचा साक्षात्कार हा असल्यामुळे असा अभ्यासही शुभदायक आहे आणि जो या दृष्टीने प्रयास करतो त्याला अधोगतीचे भय नसते. हरे कृष्ण. तर इकडे श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय की 2 तऱ्हेची माणसं असतात. एक रेग्युलेटेड म्हणूया आपण, एक अनरेग्युलेटेड. रेग्युलेटेड म्हणजे ते विहित कर्म करतात, जे शास्त्रात सांगितलंय त्याचं आचरण करतात. आणि जे अनियमित किंवा अनरेग्युलेटेड आहे ते आपली इंद्रिय विषयांच्या पाठीमागे असतात, आपल्या इंद्रिय तृप्ती मध्ये असतात. आणि जे विहित कर्म पाळतात त्यांच्यामध्ये सुद्धा 3 प्रकार असतात. एक विहित कर्म पाळतात कारण त्यांना भौतिक सुख पाहिजे म्हणून पाळतात. एक विहित कर्म पाळतात कारण त्यांना हे जे भौतिक जग आहे या भौतिक जगापासून त्यांना मुक्ती हवी आहे. आणि एक विहित कर्म पाळतात कारण ते कृष्णाचे भक्त आहेत. तर अशा तऱ्हेने त्याने जे मानव आहेत त्यांची खूप विभागणी केली आहे. आणि शेवटी त्यांनी सांगितलंय की जो परफेक्ट असतो तो कोण असतो की जो व्हॉलंटरीली जे काय त्याला त्रास होणार आहेत किंवा आता अष्टांग योग करायला जेव्हा एखादा माणूस जातो तेव्हा त्याला अनेक शरीराचे डिस्कम्फर्ट्स यांना तोंड द्यावं लागतं. का तो तोंड देतो? कारण त्याला अध्यात्मात उन्नती करायची असेल तर तो जो असा घोर तप करतो तो परफेक्ट योगी असतो. तर असं इकडे त्यांनी वेगवेगळ्या तऱ्हेने विभागणी करून सांगितलंय की कोण परफेक्ट आहे. 41 कुमुद माताजी. हरे कृष्णा. 41. प्राप्य पुण्य कृतान लोकान उषित्वा शाश्वती समाः शुचीनां श्रीमतां गेहे योग भ्रष्टो विजायते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. योगभ्रष्ट योगी पुण्यात्मांच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्ष सुखभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. म्हणजे जो योगी अल्पकाळ योग अभ्यास केल्यानंतर पतित होतो तो पुण्यवान जीवांना प्रवेश दिल्या जाणाऱ्या उच्चतर
लोकामध्ये जातो, म्हणजे स्वर्ग लोक किंवा त्याच्यावरची जी लोक आहेत किंवा चंद्रलोक, सूर्यलोक, इकडे तो जातो. त्या ठिकाणी दीर्घकाळ जीवन व्यतीत करतो आणि पुन्हा मग तो पृथ्वीवर येतो. तर कधीतरी असं होतं की एक माणूस अष्टांग योग करायला जातो, पण त्याची इंद्रिय परत विषयांकडे जातात. विषयांकडे गेल्यामुळे त्याचं पतन होतं. कृष्ण आता त्या अष्टांग योगीच्या हृदयामध्ये स्थित आहे आणि त्याला माहिती आहे की याला काय हवंय. आणि इकडेच श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की अष्टांग योगी जेव्हा हा योग करतो तेव्हा माये विरुद्ध तो जणू काय एक युद्धच करत आहे. कारण अष्टांग योग म्हणजे फोर्सफुली शट डाऊन द सेन्सेस, इंद्रियांना फोर्स करणं की तुम्ही इकडे पळायचं नाही. तर अशा तऱ्हेने मायेविरुद्ध तो युद्ध करत असतो. पण कृष्ण बघा किती प्रेमळ असतो. तो जाणतो की याला खरोखर माझ्याकडे यायचंय, पण माया खूप प्रबळ आहे आणि त्या मायेला हा बळी पडलाय, हा अष्टांग योगी. मग अशाना कृष्ण काय करतो, त्यांना स्वर्ग लोकामध्ये की जिकडे अमर्याद इंद्रिय तृप्ती करता येते, ऑलमोस्ट अमर्याद. कारण तुम्ही पृथ्वीचं आयुष्य किंवा लाईफ स्पॅन कम्पेअर जर केली तर तिकडे 1000 पटीने जास्त आयुष्य असतं. तर तिकडे त्याला अमर्याद इंद्रिय तृप्ती मिळते आणि तिकडे दीर्घकाळ राहिल्यानंतर तो पुन्हा पृथ्वीवर जन्म घेतो. पण या वेळेला तो कुठल्या घराण्यात जन्म घेतो, सात्विक ब्राह्मण वैष्णवाच्या किंवा श्रीमंत व्यापारी जे आहेत या ठिकाणी तो जन्म घेतो. कारण त्याचं बेसिक आता त्याला फाउंडेशन असतं काय की घरी चांगल्या कॅरेक्टरची माणसं असतात आणि चांगली पुण्यकर्म करत असतात. अगदी लहान असल्यापासून तो घरी श्रीमद भागवतम किंवा हरिनाम संकीर्तन ऐकत असतो. त्याचं फाउंडेशन तर तयार होतच आणि त्याबरोबर घरी संपन्नता असल्यामुळे त्याला अन्न, निवारा, वस्त्र, ज्या मूलभूत गरजा असतात तिकडे त्यांनी दुर्लक्ष केलं तरीही त्याचं आयुष्य व्यवस्थित चालतं. तर अशा ठिकाणी तर अशा या श्लोकात आपल्याला समजतं की इकडे या कृष्ण भावनाभावी जीवन म्हणा, अष्टांग योग म्हणा, इकडे प्रयत्नाला मार्ग आहेत. तुम्ही काय मिळालं नाही त्याला महत्व नाहीये, त्याला कमी महत्व आहे, पण प्रयत्नाला खूप मोठं महत्व आहे. आज इकडे आपण भौतिक जगामध्ये एकदम ऑपोजिट आहे. बघा, आपण एखादा मुलगा 10वी झाला, 12वी झाला, आपण पहिल्यांदा काय विचारतो, किती मार्क पडले, कुठल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळाली. आपण विचारतो का की बाळा तू किती प्रयत्न केलेस, काय काय केलंस, हे आपण विचारत नाही. रिझल्ट ओरिएंटेड जग आहे हे, आपण विचारत नाही. इकडे मार्कांना महत्व असतं, प्रयत्नाला महत्व अजिबात नसतं. पण इकडे कृष्ण भावनाभावी जीवनात उलट आहे. प्रयत्नाकडे कृष्ण खूप लक्ष देतो आणि हे प्रयत्न आपण जे केलेले आहे ते जपून ठेवतो. हे आता पुढच्या श्लोकांमध्ये सांगितलंय. आणि हा शेवटचा पॅराग्राफ क्षितिजा माताजी वाचायचा आहे. या अध्यायाच्या अंतिम श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे हरे कृष्ण. या अध्यायाच्या अंतिम श्लोकामध्ये सांगितले जाईल त्यानुसार योगाभ्यासाचे ध्येय म्हणजे कृष्ण भावनेची परमसिद्धी प्राप्त करणे हे आहे. परंतु जे योगी ही स्थिती प्राप्त होईपर्यंत टिकून राहू शकत नाहीत आणि जे भौतिक प्रलोभनामुळे अपयशी होतात त्यांना भगवत कृपेने आपल्या भौतिक प्रवृत्तींची पूर्ती करण्याची अनुमती दिली जाते.
आणि त्यानंतर त्यांना वैभवशाली जीवन जगण्याची संधी दिली जाते. अशा कुटुंबामध्ये जन्म प्राप्त झालेल्या मनुष्यांनी परिपूर्ण कृष्ण भावनेप्रत उन्नत होण्यासाठी या सुविधांचा उपयोग करून घेतला पाहिजे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे शिल प्रभुपाद काय म्हणतात की तुम्हाला चांगल्या कुटुंबामध्ये जन्म मिळाला, संपन्नता आहे, कुटुंबामध्ये हरी कीर्तन चालू आहे, तर अशा सर्वाचा या ज्या सुविधा मिळालेल्या आहेत त्या जीवाला त्याचा त्यांनी उपयोग करून घेतला पाहिजे. 42 कुमुद माताजी, 42. बरं, क्षितिजा माताजी वाचा. हो, हरे कृष्ण. अथवा दीर्घकाळ योगाभ्यास केल्यानंतर अपयशी ठरलेला तो अत्यंत बुद्धिमान योगी व्यक्तींच्या कुळात जन्म घेतो. खरोखर अशा प्रकारचा जन्म या लोकी अत्यंत दुर्लभ आहे. हरे कृष्ण. तर इकडे शिला प्रभुपादांनी त्यांचं स्वतःचं आणि त्यांच्या गुरूंचं इकडे उदाहरण दिलेलं आहे. आता इकडे बघा, एखादा अष्टांग योगी आहे, त्यांनी दीर्घकाळ हा अभ्यास केलाय आणि अगदी त्याला आता सिद्धी मिळणारच आहे, पण समजा जर काही कारणामुळे तो हा अष्टांग योग पूर्ण करू शकला नाही, त्याला अत्यंत बुद्धिमान म्हटलंय. म्हणजे त्याचं पतन इंद्रियांमुळे झालेलं नाहीये की तो इंद्रिय विषयांकडे आसक्त झालेला, असं नाही झाले. कदाचित त्याला मृत्यू लवकर आलाय. तर अशा कारणामुळे जेव्हा त्याचा अष्टांग योग आपला अभ्यास पूर्ण करू शकत नाही, तर मात्र त्याला अशा कुळामध्ये जन्म दिला जातो, अशा वैष्णव कुटुंबामध्ये जन्म दिला जातो, जिकडे बालपणापासूनच त्याला आध्यात्मिक प्रोत्साहन मिळते. म्हणजे श्रील प्रभुपाद लहानपणापासून, अगदी लहान असल्यापासून त्यांचे आई वडील त्यांना कडेवर घेऊन रोज कृष्ण मंदिरात घेऊन जात असे आणि त्या लहान मुलाची प्रत्येक जी इच्छा होती, श्रील प्रभुपादांना रथयात्रा साजरा करायची होती, ज्या ज्या छोट्या छोट्या त्यांच्या मागण्या होत्या ते सर्व त्यांच्या वडिलांनी पूर्ण केल्या. तर अशा कृपेमुळे, कृष्णाच्या कृपेमुळे मग तुम्हाला अशा कुटुंबामध्ये जन्म होतो, जिकडे आचार्य आहेत, जिकडे गोस्वामी आहेत. अशा कुळामध्ये जन्म झाल्यावर तुमची प्रगती खूप लवकर होते. तर भगवंतांच्या कृपेमुळे श्रील प्रभुपाद सांगतात की अनेक कुळे आहेत की ज्यांच्यात पिढ्या योगी जन्मास येतात. अशा कुटुंबामध्ये जन्म प्राप्त होणे ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. सौभाग्याने भगवंतांच्या कृपेमुळे श्रील प्रभुपाद लिहितात की त्यांचे आध्यात्मिक गुरु श्रीमद भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज हे जे आहे, हे सुद्धा अशाच थोर कुटुंबामध्ये जन्मास आले, जिकडे त्यांचे जे वडील होते ते सुद्धा शुद्ध कृष्ण भक्त होते. आणि अशा कुटुंबामध्ये जन्मास आल्यामुळे त्यांना संधी मिळाली की त्यांचा जो पूर्वीचा योग राहिला असेल तो पूर्ण करायची. त्यांना एक सॉलिड फाउंडेशन मिळालं. आणि मग श्रील प्रभुपाद लिहितात की त्यांना सुद्धा आणि त्यांच्या गुरूंना सुद्धा दोघांनाही बालपणापासूनच भगवत भक्तीचे शिक्षण मिळाले व नंतर दिव्य परंपरेच्या योजनेनुसार त्या दोघांची भेट झाली. 43 कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस माताजी. 43. येस. तत्र तां बुद्धि संयोगं लभते पौर्वदेहिकं यतते च ततो भूयः
संसिद्धौ कुरु नंदन. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे कुरुनंदन, असा जन्म मिळाल्यावर तो आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करतो आणि परिपूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करतो. हरे कृष्ण. तर आता इकडे त्यांनी भरत राजाची गोष्ट दिली आहे, ती आता आपण वाचूया थोडक्यात. क्षितिजा माताजी, तिसरी लाईन. भरत राजा हा पृथ्वीचा सम्राट होता आणि हा, त्याच्या अरे. वेळेपासून हो, हरे कृष्ण. भरत राजा हा पृथ्वीचा सम्राट होता आणि त्याच्या वेळेपासून देवदेवतांमध्ये ही भूमी भारतवर्ष या नावाने विख्यात आहे. त्यापूर्वी या भूमीला इलावृत्त वर्ष असे म्हटले जात होते. तरुण वयातच सम्राटाने आध्यात्मिक पूर्णत्व प्राप्त करण्यासाठी निवृत्ती स्वीकारली, परंतु तो सिद्धी प्राप्त करण्यात अपयशी झाला. नंतर त्याने पुढच्या जन्मात सदाचारी ब्राह्मणाच्या कुटुंबामध्ये जन्म घेतला आणि तो कोणाशीच बोलत नसल्यामुळे तसेच नेहमी एकांतवासात राहत असल्या कारणाने जड भारत या नावाने ओळखला जाऊ लागला. आणि त्यानंतर राजा रहुगणाला तो परम योगी असल्याचे कळाले. त्याच्या जीवनावरून कळून येते की आध्यात्मिक पूर्णत्वाच्या प्राप्तीसाठी केलेले प्रयत्न किंवा योगाभ्यास कधीच व्यर्थ जात नाही. भगवंतांच्या कृपेने योगी मनुष्याला कृष्ण भावनेमध्ये पूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी वारंवार संधी मिळते. हरे कृष्ण. म्हणजे आपण आता या जन्मात जे काय पैसे मिळवतो किंवा जी काय आपली संपत्ती असते ती आपल्याला इकडेच सोडून जावी लागते. पण जे आपले स्पिरिच्युअल असेट्स असतात, जे काय तुम्ही कृष्णासाठी करता किंवा कृष्ण भावना भावी जीवन जगत असताना तुमच्यामध्ये अनेक गुण येतात. जसं खूप निश्चय, आपण कशी आपली साधना करतो, निश्चयाने करतो. आपण अनेक गोष्टी सहन सुद्धा करतो की ज्या अध्यात्मा साठी प्रतिकूल आहेत त्या आपण सहन करतो. किंवा आपल्यामध्ये प्रेम भावना उत्पन्न होते, दया, करुणा, निश्चयात्मक बुद्धी. तर या ज्या स्पिरिच्युअल ॲसेट्स आहेत, आपण जे काय कृष्णासाठी केलेला आहे, जो योग केलेला आहे, जो भक्ती योग केला, तो तर कॅरी फॉरवर्ड होतोच, पण त्याच्यावर हे जे आपले गुण आहेत हे सुद्धा आपल्याला हे पुढच्या आयुष्यामध्ये कॅरी फॉरवर्ड होतात. आणि मग आपण काय करतो, जिकडे आपण सोडलेला आहे तिथपासून, म्हणजे आता समजा जर आपण शिकतोय, आपण समजा जर आपला 5वीचा वर्ग पूर्ण झाला, आता पुढच्या लाईफमध्ये 6वी पासून आपण चालू करतो. तर आता इकडे त्यांनी भरत महाराजांचं उदाहरण दिलंय. तुम्हाला सर्वांना त्या भरत महाराजांची आणि हरणाची गोष्ट माहिती आहे ना? नाही मॅडम. नाही माहित? इतरांना? हो, माहिती आहे माताजी. बरं, मी 2-3 लाईनीत सांगते की भरत महाराज हे खूप मोठे राजे होते आणि त्यांना ते कृष्ण भक्त होते. राज्य कारभारामुळे त्यांना वेळ मिळायचा नाही भक्ती करायला किंवा साधना करायला, त्यांना वेळ मिळायचा नाही. त्यांचा परिवार, त्यांची राणी चांगली होती, त्यांचे पुत्र चांगले होते आणि सर्व म्हणजे संपन्नच होते, ते राजाच तर होते. पण अशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी आपला राजमहाल, आपली सुंदर पत्नी, आपले पुत्र त्यांनी सोडून संन्यास घेतला आणि त्यांनी परवानगी काढली आपल्या बायकोची, मुलांची, आणि संन्यास घेतल्यानंतर ते जंगलात राहू लागले. आता तिकडे ध्यान, यज्ञ वगैरे करू लागले. आणि एकदा काय झालं, त्यांना एक आवाज ऐकू आला आणि त्यांच्या कुटीरातून बाहेर आले तर त्यांनी बघितलं
बघितलं की एक गर्भवती हरण आहे, ती पळते जोरात आणि तिच्या पाठीमागे एक वाघ लागलाय आणि पळता पळता ती गर्भवती हरण जी आहे ती एका नदीमध्ये उडी मारते आणि उडी मारल्या मारल्या तिला एक छोटस पिल्लू होतं हरणाचं, ती प्रसूत होते आणि मग ते जे पिल्लू आहे हरणाचं ते बुडायला लागतं आणि तितक्यात भरत महाराज नदीच्या पाण्यात उडी मारतात आणि त्या पिल्लाला वाचवतात आणि त्या पिल्लाच्या आईला सुद्धा वाचवायचा प्रयत्न करतात, पण ते वाचवू शकत नाही, ती आई मरते. मग या लहान पिल्लाला ते आपल्या घरी घेऊन येतात, त्याची खूप सेवा करतात आणि त्याला अगदी आपल्या पुत्राप्रमाणे ते प्रेम करू लागतात. आता एका ठिकाणी ते जप ध्यान यज्ञ वगैरे करताय, परंतु एका ठिकाणी त्यांचं मन या पिल्लामध्ये आसक्त असतं आणि इतकं आसक्त असतं की मरणाच्या वेळेला ते विचार करतात की या पिल्लाचं आता काय होणार, याला कोण बघणार, आणि हा मनामध्ये विचार असल्यामुळे त्यांना पुढचा जन्म हरणाचाच मिळतो. पण हरणाचा जन्म जरी त्यांना मिळाला तरी त्यांना पूर्व स्मृती असते, म्हणून त्यांचा जन्म कालंजर नामक पर्वतावर होतो. त्या पर्वतावर खूपच खायला गवत आणि सर्व जे काय हवं ते पाणी वगैरे भरपूर असतं, पण तो पर्वत सोडून आपलं जन्मस्थान सोडून ते हरण फिरत फिरत एका आश्रमाजवळ येतं आणि आश्रमाच्या बाहेर ते हरण राहतं. आश्रमामध्ये चालणारं संकीर्तन भगवद्गीता ते ऐकत राहतं आणि खायला काय खातं ते हरण, तिकडे झाडाची जी वाळलेली पानं खाली पडलेली असतात तेच ते हरण खातं आणि मग त्या शरीराचा त्याग केल्यानंतर जेव्हा हरणाला मृत्यू होतो तेव्हा मात्र त्याला जन्म एका ब्राह्मण कुळामध्ये मिळतो. आता याला याच्या पूर्व 2 जन्मांची स्मृती असते. आता मात्र तो जो ब्राह्मण असतो तो विचार करतो की आता मला मानव जन्म मिळालेला आहे, आता माझं पतन होणार नाही याच्याकडे मी क्षण क्षण लक्ष देतो आणि प्रत्येक क्षण तो कृष्णाच्या ध्यानामध्ये असतो, कृष्णाच्या स्मरणात असतो. त्याच्यामुळे त्याला कोणी काही प्रश्न विचारले तर तो उत्तर देत नाही. त्याची दाढी वाढलेली असते, केस वाढलेले असतात, नख वाढलेली असतात, बाहेरून त्याचं रूप असं असल्यामुळे त्याला जड भारत हे नाव पडतं आणि तो कोणी बोललं तर उत्तर देत नाही म्हणून लोक त्याला मूर्ख वेडा असं म्हणत असतात, पण खरं तर तो खूप मोठा योगी असतो, तो सतत कृष्ण स्मरणात असतो. तर इकडे कृष्णाने तेच आपल्याला या श्लोकात सांगितलंय आणि प्रभुपादांनी उदाहरण दिलंय की हे जे काय भगवद्गीतेत सांगितलं त्याचं प्रूफ श्रीमद भागवतम मध्ये आहे. त्याचे जे कृष्णाचे भक्त आहे त्यांचं पतन झाल्यावर त्यांना पुढचा जन्म असा मिळाला की ज्यात ते सुलभतेने त्यांची साधना करू शकत होते आणि ही साधना झाल्यानंतर त्यांना परत कृष्ण प्राप्ती झाली आहे. तर जेव्हा आपण कुठलाही अध्यात्म कृष्ण प्राप्तीसाठी आपण कुठलाही योग करतो तर त्यामध्ये कृष्ण नेहमी आपलं रक्षण करतो. आपली जी स्पिरिच्युअल ॲसेट असते किंवा आध्यात्मिक संपत्ती जी असते कृष्ण ते जपून ठेवतो. तर इकडे तीच गोष्ट सांगितली बघा. हा भरत राजा तो हरणावर खूप प्रेम करतो आणि मग त्याला हरणाचा जन्म मिळतो. तो हरण
हा पर्वत सोडून आपलं जन्मस्थान सोडून तो एका आश्रमाजवळ राहू लागतो आणि जिकडे भगवत कथा चालू असते ती भगवत कथा तो एकसारखा ऐकत असतो, संकीर्तन ऐकत असतो आणि मग या देहाचा त्याग केल्यानंतर जड भारत म्हणून त्याचा जन्म होतो आणि मग त्याला कृष्ण प्राप्ती होते. आता आपले 2-3च राहिलेत श्लोक. 6.44 क्षितिजा मातेजी अनुवाद वाचा. हरे कृष्ण. आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेच्या आधारे तो आपोआपच आपली इच्छा नसतानाही योगाभ्यासाकडे आकृष्ट होतो. असा जिज्ञासू योगी सदैव वेदोक्त कर्मकांडात्मक तत्वांच्या अतीत असतो. हरे कृष्ण. म्हणजे इच्छा नसतानाही म्हणजे तो आपोआप आकर्षित होतो. म्हणजे त्याला समजत नाही की याचं तर मी कधी वाचन केलेलं नाही, काही केलेलं नाही, पण मला कशी काय याची आवड आहे किंवा तो आपोआप आकर्षित होतो कारण हे पूर्वजन्मापासून आलेलं असतं. तर यात आपण थोडस वाचूया. क्षितिजा माताजी त्या श्लोकानंतरचं जे आहे ना, हे भगवान जे तुमच्या पवित्र नामांचे कीर्तन करणारे. हरे कृष्ण. हे भगवन, तुमच्या पवित्र नामांचे कीर्तन करणारे मनुष्य जरी चांडाळ कुळात जन्मलेले असले तरी आध्यात्मिक जीवनात ते अत्यंत प्रगत झालेले असतात. तुमचे कीर्तन करणाऱ्या व्यक्तींनी निस्संदेह सर्व प्रकारचे तप आणि यज्ञ केलेले असतात, सर्व तीर्थस्थाने केलेली असतात आणि सर्व शास्त्रांचा अभ्यासही केलेला असतो. या संबंधी एक सुप्रसिद्ध उदाहरण श्री चैतन्य महाप्रभूंनी दिले आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी हरिदास ठाकूर यांचा प्रमुख शिष्य म्हणून स्वीकार केला. हरिदास ठाकूर यांचा जन्म मुस्लिम कुळामध्ये झाला होता तरी श्री चैतन्य महाप्रभूंनी त्यांना नामाचार्य या पदावर आरूढ केले, कारण हरिदास ठाकूर प्रतिदिन 3 लक्ष भगवन नामांचा जप करायचे कठोर व्रत पालन करीत असत. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. ते निरंतर हरिनामाचा जप करीत असल्या कारणाने जाणले पाहिजे की त्यांनी आपल्या पूर्वजन्मात शब्द ब्रह्म म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सर्व वैदिक कर्मकांडांचे आचरण केले होते. म्हणून जोपर्यंत मनुष्य शुद्ध होत नाही तोपर्यंत तो कृष्ण भावनेच्या तत्वांचा स्वीकार करू शकत नाही आणि हरे कृष्ण महामंत्राच्या कीर्तनामध्ये संलग्न होऊ शकत नाही. हरे कृष्ण. म्हणजे बघा की पवित्र हरिनामाचे पवित्र कीर्तन जेव्हा आपण करतो तेव्हा कुळाचा इकडे काही संबंध येत नाही. चांडाळ कुळामध्ये जरी तुमचा जन्म झाला किंवा असुर कुळामध्ये म्हणजे जसे भक्त प्रल्हाद महाराजांचा जन्म झाला तरी देखील असुर कुळामध्ये जरी जन्म झाला, चांडाळ कुळात जरी जन्म झाला तरी माणूस संकीर्तनाकडे किंवा तो जीवात्मा संकीर्तनाकडे आकर्षित होतो. हे का होतं? हे पूर्व जन्माच्या सुकृतीमुळे होतं. आज सुद्धा तुम्ही इकडे आहात, भगवद्गीतेच्या वर्ग रोज अटेंड करताय, तुम्ही ज्ञान घेताय, हे सुद्धा तुमची पूर्व सुकृती आहे. नाहीतर कोणीही येऊन इकडे इतक्या वेळ बसू शकत नाही. आता 45 कुमुद माताजी वाचता का? Yes, Mataji. 1 minute. 45. Yes. प्रयत्नाद्यतमानस्तु योगी संशुद्ध किल्बिषः अनेक जन्म संसिद्धः ततो याति परां गतिम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जेव्हा योगी सर्व पापापासून शुद्ध होऊन अधिक प्रगती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तेव्हा अनेक जन्मांच्या अभ्यासानंतर सिद्धी संपादित केल्यावर त्याला परम लक्ष्याची प्राप्ती होते.
हरे कृष्ण. आता बघा, जे सदाचारी असतात, श्रीमंत असतात, अशा कुळात जेव्हा एखादा मनुष्य जन्म घेतो तेव्हा त्याला सर्वत्र अनुकूल परिस्थिती असते. त्याला काही करायचं असेल तर त्या अनुकूल परिस्थितीची त्याला जाणीव होते आणि मग तो दृढ निश्चयाने आपला जो अभ्यास पूर्ण झालेला नाहीये त्या अभ्यासाचा तो पुन्हा प्रारंभ करतो आणि अशा रीतीने तो भौतिक कल्मशातून मुक्त होतो. आणि इकडे परत 7व्या अध्यायात येईल की अनेक अनेक जन्मांमध्ये पूर्ण पुण्यकर्म केल्यानंतरच तुम्ही अशी कृष्णाच्या भक्तीमध्ये तुम्ही युक्त होऊ शकता, त्याशिवाय नाही. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना की कुठेतरी आपण सर्वांचीच पूर्व जन्माची सुकृती असल्यामुळे आपण तल्लीन होऊन ही भगवद्गीता ऐकू शकतो, नाहीतर आपल्याकडे ती पॉवर नाहीये इतकं शांतपणे तल्लीनतेने ऐकण्याची. 46. हरे कृष्णा. येस माताजी. तपस्वीभ्योऽधिको योगी ज्ञानीभ्योऽपि मतोऽधिकः कर्मिभ्यश्चाधिको योगी तस्माद् योगी भव अर्जुन. हरे कृष्णा. हरे कृष्ण. योगी मनुष्य हा तपस्वी, ज्ञानी आणि सकामकर्मी व्यक्तीपेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुना, तू सर्व परिस्थितीत योगी हो. हरे कृष्ण. तर इकडे अर्जुनाला श्रीकृष्णाने सांगितलंय की भक्ती योगी हा सर्वात श्रेष्ठ आहे. तर थोडस मी श्रीमद भागवतम मधलं स्कंद 2, 8वा अध्याय आणि 20वा श्लोक आहे. पण माझ्याकडे इंग्लिश असल्यामुळे मी इंग्लिश मध्ये वाचलं तर चालेल का? शिला प्रभुपादांनी जे काय लिहिलंय ते. हो चालेल. चालेल ना. तर इकडे त्यांनी तेच सांगितलंय की जो भक्ती योगी आहे तो सर्वश्रेष्ठ आहे. तर मी वाचते. हरे कृष्ण. शिला प्रभुपाद की जय. The Yogeshwara or the master of mystic powers can exhibit 8 kinds of wonders of perfection by becoming smaller than the atom or lighter than the feather, getting anything and everything he desires, going anywhere and everywhere he likes, creating even a planet in the sky. There are many Yogeshwaras having different proficiencies in these wonderful powers, and the topmost of all of them is Lord Shiva. Lord Shiva is the greatest yogi, and he can perform such wonderful things far beyond the ordinary living beings. The devotees of the Lord, the Supreme Personality of Godhead, do not directly practice the process of mystic powers, but by the grace of Lord, his devotee can defeat even a great Yogeshwar like Durvasa Muni, who picked a quarrel with Maharaj Ambarish and wanted to show the wonderful achievements of his mystic powers. Maharaj Ambarish was a pure devotee of the Lord, and thus, without any effort on his part, the Lord saved him from the wrath of Yogeshwar Durvasa Muni, and the latter was obliged to beg pardon from King Ambarish. Similarly, at the time of Draupadi's precarious position, Vastraharan, when she was attacked by the Kurus, who wanted to see her naked in the open assembly of the royal order, the Lord saved her from being stripped by supplying an unlimited length of sari to cover her, and Draupadi knew nothing of mystic powers. Therefore, the devotees are also Yogeshwaras by the unlimited power of Lord, just as a child is powerful by the strength of the parents. They do not try to protect themselves by artificial means, but are saved by the
मर्सी ऑफ द पेरेंट्स. म्हणजे इकडे शिल प्रभुपादांनी सांगितलंय की भक्ती योगी हा किती श्रेष्ठ आहे. याच्याकडे जरी काही पॉवर्स नसतील तरी त्याला काही त्यातली कमतरता जाणवत नाही. कारण त्याचं रक्षण करणारा जेव्हा स्वतः श्रीकृष्ण असतो तेव्हा त्या भक्ताचं कोण काय बिघडू शकेल. तर अशा तऱ्हेने इकडे सुद्धा शिल प्रभुपादांनी सांगितलंय की अष्टांग योगी पेक्षा भक्ती योगी हा सर्वश्रेष्ठ आहे. 6.47 कुमुद माताजी येस माताजी. शेवट. हरे कृष्णा. येस माताजी. योगिनामपि सर्वेषां मद्गतेनान्तरात्मना श्रद्धावान् भजते यो मां तमे समीयुक्ततमो मतः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि सर्व योगांमध्ये जो योगी दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझे चिंतन करतो आणि माझ्या दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो. तोच सर्वश्रेष्ठ योगी होय असे माझे मत आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आता शिल प्रभुपादांनी भजते आणि भजंती या शब्दांचा अर्थ सांगितला. तर भजते म्हणजे याचा जो मूळ धातू आहे तो म्हणजे भज. भज म्हणजे काय? भज म्हणजे सेवा करणे. तर जो आपलं नातं काय आहे कृष्णाचं आणि आपण कोण आहे? आपण कृष्णाचे नित्य सेवक आहोत. हे जेव्हा नातं तुम्हाला समजतं, तुम्ही कोण आहात, कृष्ण कोण आहे हे नातं जेव्हा तुम्हाला समजतं तेव्हाच तुम्ही या भक्ती मार्गावर चालू शकता. तर आता आपण थोडस याच्यातलं वाचूया. त्या श्लोकानंतरच हे वाचायचं आहे. या श्लोकातही नाही, त्याच्यानंतरचा पॅरेग्राफ. या श्लोकातही भजंती हा शब्द वापरण्यात आला आहे. हरे कृष्ण. या श्लोकातही भजंती हा शब्द योजिलेला आहे. म्हणून भजंती हा शब्द केवळ भगवंतांच्या संबंधात आला आहे आणि वर्षित किंवा पूजन हा शब्द देवदेवतांच्या किंवा साधारण जीवांच्या संबंधात लागू होऊ शकतो. श्रीमद भागवताच्या श्लोकात योजिलेला अवजानंती हा शब्द भगवद्गीतेतही योजिलेला आहे. अवजानंती माम मूढाः. केवळ मूर्ख लोकच भगवान श्रीकृष्णांचा अवमान करतात. भगवंतांची सेवा करण्याची ज्यांची प्रवृत्ती नाही असे मूर्ख लोक भगवद्गीतेवर भाष्य लिहितात. त्यामुळेच ते भजंती आणि वर्शिप या शब्दामधील भेद जाणू शकत नाहीत. सर्व प्रकारच्या योगाभ्यासाची परिणिती भक्ती योगामध्येच होते. इतर सर्व योग म्हणजे भक्ती योगात येण्याची केवळ साधने आहेत. योग म्हणजे वास्तविकपणे भक्ती योग होय आणि इतर योग हे भक्ती योगरूपी परम लक्ष्याकडे अग्रेसर होतात. कर्माच्या प्रारंभापासून भक्ती योगाच्या अंतापर्यंत जाणारा मार्ग म्हणजे आत्मसाक्षात्काराचा अत्यंत लांब पल्ला आहे. निष्काम कर्मयोग म्हणजे या मार्गाचा आरंभ आहे. जेव्हा कर्मयोगामध्ये ज्ञानाची आणि वैराग्याची वृद्धी होते तेव्हा त्या अवस्थेला ज्ञानयोग म्हटले जाते. जेव्हा ज्ञानयोगामध्ये विविध आसनांद्वारे परमात्म्यावरील ज्ञानाची वृद्धी होते आणि परमात्म्यावर मन स्थिर होते तेव्हा त्याला अष्टांग योग म्हटले जाते. जेव्हा मनुष्य अष्टांग योगाच्या पलीकडे जाऊन भगवान श्रीकृष्णांप्रत येतो तेव्हा तो भक्तियोग युक्त झाल्याचे म्हटले जाते. हीच संपूर्ण योगाची परमावधी आहे. वस्तुतः भक्तियोग हे अंतिम ध्येय आहे. परंतु भक्ती योगाचे सूक्ष्म विश्लेषण करण्यासाठी मनुष्याला इतर योगांचे ज्ञान होणे आवश्यक आहे. म्हणून उत्तरोत्तर प्रगती करणारा योगी हा शाश्वत भाग्याच्या वास्तविक मार्गावरती मार्गक्रमण करीत असतो. जो मनुष्य एका विशिष्ट स्तराला चिकटून राहतो आणि पुढे प्रगती करत नाही त्याला त्या विशिष्ट नावाने संबोधिले जाते. उदाहरणार्थ कर्मयोगी, ज्ञानयोगी, ध्यानयोगी, राजयोगी किंवा हठयोगी इत्यादी. भक्ती योगात उन्नत होण्या इतपत मनुष्य भाग्यवान असेल तर त्याने इतर सर्व योग पूर्वीच पार केल्याचे जाणले पाहिजे. म्हणून आपण जेव्हा हिमालयाविषयी बोलतो तेव्हा आपण जगातील सर्वात उंच पर्वताविषयी बोलतो आणि त्यामध्ये जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट हे आहे. त्याचप्रमाणे कृष्ण भावना भावित होणे
म्हणजे योग मार्गाची सर्वोच्च अवस्था आहे. वैदिक आज्ञानुसार सुस्थिर होण्यासाठी भक्ती योगाचा मार्ग क्रमित असताना कृष्ण भावना भावित होणे हे महत्भाग्याची गोष्ट आहे. आदर्श योगी आपले ध्यान श्रीकृष्णांवर केंद्रित करतो. श्रीकृष्ण श्यामसुंदर म्हणून जाणले जातात. मेघाप्रमाणे ते सुंदर नीलवर्णीय आहेत. त्यांचे मुखकमल सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. त्यांचे वस्त्र रत्नांप्रमाणे तेजस्वी आहे आणि त्यांनी सुंदर पुष्पमाळ धारण केलेली आहे. सर्व दशदिशा प्रकाशमान करणारे त्यांचे झळझळीत तेज ब्रह्मज्योती म्हणून जाणले जाते. ते राम, नृसिंह, वराह आणि भगवान श्रीकृष्ण या विविध रूपांमध्ये अवतरित होतात आणि माता यशोदेचे पुत्र म्हणून मानव सदृश्य रूपामध्ये अवतीर्ण होतात. त्यांना कृष्ण, गोविंद, वासुदेव म्हणून ओळखले जाते. ते परिपूर्ण बालक, पती, सखा तथा स्वामी आहेत आणि समस्त ऐश्वर्य आणि दिव्य गुणांनी परिपूर्ण आहेत. ज्या मनुष्याला भगवंतांच्या या सर्व गुणांची पूर्ण जाणीव असते त्याला सर्वश्रेष्ठ योगी म्हटले जाते. सर्व वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे योगामधील परमसिद्धी ही केवळ भक्ती योगाद्वारेच प्राप्त करता येते. यस्य देवे पराभक्तीर यथा देवे तथा गुरौ तस्यैते कथिता ह्यर्था प्रकाशन्ते महात्मनः. ज्या महात्म्यांना भगवंत आणि आध्यात्मिक गुरु या दोहोंवर दृढ श्रद्धा आहे केवळ त्यांनाच वेदांच्या तात्पर्याचा आपोआप उलगडा होतो. श्वेताश्वर उपनिषद 6.23. भक्ती रसस्य भजनम तदिहा मूत्रोपद पाधी नैरास्ये नाम इष्यनः मनः कल्पनम तदेव नैष्कर्म्यम. या पुढील जन्मामध्ये भौतिक लाभाची इच्छा न ठेवता केलेली भगवंतांची सेवा म्हणजे भक्ती होय. अशा कामनांपासून रहित होऊन मनुष्याने आपले मन पूर्णपणे भगवंतांमध्ये रममाण केले पाहिजे. हाच नैष्कर्म्याचा उद्देश आहे. गोपाल तापनी उपनिषद 1.15. योगाची संसिद्धी अर्थात भक्ती किंवा कृष्ण भावनेचा आचरणा करता ही काही साधने आहेत. अशा रीतीने भगवद्गीतेच्या ध्यानयोग नामक 6व्या अध्यायातील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. आता या शेवटच्या श्लोकात आपण बघितलं की प्रत्येक योग जो आहे तो योग भक्ती योगाकडे त्याची वाटचाल असते. म्हणजे तुम्ही कर्मयोग, निष्काम कर्मयोग, हठयोग, ध्यान योग, ज्ञान योग जरी केला तरी तुम्ही परिपूर्ण अवस्थेला पोचू शकत नाही जोपर्यंत तुम्ही भक्त होत नाही ते. मग इकडे याच्या मध्ये श्लोकामध्ये म्हणजे तात्पर्यामध्ये त्यांनी शिला प्रभुपादांनी श्रीकृष्णाचे सुंदर रूप जे आहे त्याचं सुद्धा वर्णन केलेलं आहे आणि सांगितलंय की ज्या मनुष्याला भगवंतांच्या सर्व गुणांची जाणीव असते तो सर्वश्रेष्ठ योगी आहे. म्हणजे जो कृष्णाची भक्ती करतो, जो ज्याला कृष्णांच्या सर्व गुणांची जाणीव आहे, हा जो योगी आहे हा सर्वश्रेष्ठ आहे. आता तुमचे काही प्रश्न आहेत का तर मी घेते.